ओके, वेलकम एव्हरीवन. आज आपण दोन सब युनिट बघतोय 7व्या युनिट मधले. एक आहे कन्सेप्ट ऑफ सप्लाय आणि दुसरा आहे इनपुट टॅक्स क्रेडिट. सो लेट अस स्टार्ट. काल आपण लेव्ही आणि कलेक्शन बघितलं. सो नाव लेट अस स्टार्ट विथ द कन्सेप्ट ऑफ सप्लाय. आता कन्सेप्ट ऑफ सप्लाय का महत्वाची आहे? व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑफ कन्सेप्ट ऑफ सप्लाय? जीएसटी मध्ये टॅक्सेबल इव्हेंट जी आहे ती आहे सप्लाय ऑफ गुड्स ऑर सर्व्हिसेस. टॅक्सेबल इव्हेंट म्हणजे काय हे पूर्वी सांगितलेलं की ज्या बेसिसवरती टॅक्स लावला जातो दॅट इज कॉल्ड टॅक्सेबल इव्हेंट. जसं इन्कम टॅक्स साठी टॅक्सेबल इव्हेंट आहे अर्निंग ऑफ इन्कम. कस्टम्स ड्युटीसाठी टॅक्सेबल इव्हेंट आहे इम्पोर्टेशन ऑफ गुड्स. जुना जो सर्व्हिस टॅक्स होता त्याच्यासाठी टॅक्सेबल इव्हेंट होती प्रोव्हाइडिंग ऑफ सर्व्हिसेस. तर काय तुम्ही केलं म्हणजे तुम्हाला टॅक्स लागतो दॅट इज कॉल्ड टॅक्सेबल इव्हेंट. आता जीएसटी मध्ये टॅक्सेबल इव्हेंट काय आहे? सप्लाय ऑफ गुड्स ऑर सर्व्हिसेस. तर त्यामुळे सप्लाय म्हणजे काय हे फार महत्वाचं आहे. कारण इफ देर इज नो सप्लाय देन देर इज नो जीएसटी. म्हणजे एखादी ऍक्टिव्हिटी मी करतोय तर ती मुळात सप्लाय आहे का नाही इथून सुरुवात होते. जर ती ऍक्टिव्हिटी म्हणजे सप्लायच होत नसेल, फॉर एक्झाम्पल की आता एखादा एम्प्लॉयर रिलेशनशिप घेऊ आपण, तर एम्प्लॉई एम्प्लॉयरला सर्व्हिस द्यायला लागलाय. आता ही सप्लाय आहे का नाही? आता या जीएसटी ऍक्ट मध्ये त्याला सप्लाय नाही म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. सो देर इज नो सप्लाय, सो देर इज नो जीएसटी. आता कधी कधी एखादा समजा वाद निर्माण झाला की समजा असं धरून चाला की एखाद्या कॉलेजचा एक प्रोफेसर आहे आणि ते प्रोफेसरचं एम्प्लॉयमेंटमध्ये लेक्चर्स देणं, कॉलेजच्या मुलांचे पेपर्स चेकिंग करणं, युनिव्हर्सिटीचे आलेले पेपर्स चेक करणं हे त्यांच्या एम्प्लॉयमेंटचा पार्ट आहे. आता समजा त्या कॉलेजमध्ये एक एक्सटर्नल कॉम्पिटिशन ऑर्गनाईज झाली आणि ती कॉम्पिटिशन ऑर्गनाईज झाल्यानंतर त्या कॉलेज मॅनेजमेंटने त्या प्रोफेसरना विचारलं की यामध्ये तुम्ही कोऑर्डिनेशन आणि अँकरिंग सर्व्हिस द्याल का? दिस इज नॉट मॅन्डेटरी ऑन यू, तुमच्या ड्युटीचा तो भाग नाहीये, पण त्याचं आम्ही तुम्हाला वेगळं रेम्युनरेशन देऊ. आणि तो प्रोफेसर म्हणाले ओके, आणि त्यांना रेम्युनरेशन मिळालं. नाव क्वेश्चन अरायझेस whether this service of coordination and anchoring provided by the college professor is supply or not. If it is supply, it is liable to GST. If it is not supply, it is not liable to GST. तर म्हणून आता त्या केसमध्ये काय होईल? दॅट विल बी ट्रीटेड एज सप्लाय, कारण इट इज नॉट अ पार्ट ऑफ हिज एम्प्लॉयमेंट, ते वेगळं आहे म्हणून. सो सांगायचा मुद्दा काय आहे की सप्लायचं सिग्निफिकन्स हा आहे, की सप्लायचं महत्व हे आहे की सप्लाय जर होत असेल, एखादं ट्रान्झॅक्शन, एखादी ऍक्टिव्हिटी, एखादं गुड्सचं जे मुवमेंट होतीये ती जर सप्लाय होत असेल तर त्यावर जीएसटी लागणार आहे, गुड्स असो सर्व्हिस असो. जर सप्लाय नसेल तर सर्व्हिसला जीएसटी लागणार नाही. सो नाव लेट अस ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट द कन्सेप्ट ऑफ सप्लाय इज ऑल अबाउट. आता सेक्शन 7 मध्ये सप्लाय डिफाईन केलेला आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय आहे की सेक्शन 7 डिफाईन्स सप्लाय इन अन इन्क्लुझिव्ह मॅनर. सेक्शन 7 काय म्हणतो? सप्लाय इन्क्लुड्स, आणि मग ह्या गोष्टी सगळ्या येतात सप्लायमध्ये. आता इन्क्लुझिव्ह असल्यामुळं दॅट मीन्स की एनी अदर थिंग्स कॅन ऑल्सो बी ऍडेड इन, पण ह्या गोष्टी तर डेफिनेटली येणार आहेत. आता मी सेक्शन रिप्रोड्यूस केलेलं नाहीये या ठिकाणी बिकॉज इट इज लॉंग सेक्शन, पण त्याचे इसेन्शियल कंटेंट्स मी या ठिकाणी घेतलेले आहे. आता सेक्शन 7 मध्ये काय केलेलं आहे की इन्क्लुझिव्ह डेफिनेशन आहे, पण तरी पण ती साधारणपणे 3 भागांमध्ये डिवाइड झाली. सो पहिला भाग आहे की सप्लाय इन्क्लुड्स मध्ये थोडक्यात मिनिंग पार्ट आहे. पहिला पार्ट तुम्हाला जे 4 टिक्स दिसत आहेत या ठिकाणी, सो या ज्या 4 टिक्स आहेत सप्लाय इन्क्लुड्स म्हणताना इन्क्लुड्सच म्हटले, मीन्स म्हटलेलं नाहीये, पण हा थोडक्यात मिनिंग पार्ट आहे. या 4 कंडिशन्स फुलफिल होत असतील तर तो सप्लाय झाला. पण तरी पण मुद्दाम शब्द इन्क्लुड्स वापरलाय जेणेकरून हे सोडून इतर काही पण सप्लाय मध्ये येऊ शकतं. सो दिस इज मिनिंग पार्ट, सप्लाय इन्क्लुड्स. आणि दुसरा पार्ट आहे की इन्क्लुजन्स पार्ट, की काही स्पेसिफिक इन्क्लुजन्स केलेले आहेत. की सीजीएसटी ऍक्ट मध्ये ऍक्ट संपल्यानंतर एक शेड्यूल्स 3 दिलेले आहेत, शेड्यूल 1, 2 आणि 3.
तर त्यातल्या शेड्यूल 1 मध्ये काही स्पेसिफिक गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत की हे सप्लाय होणारच आहे, म्हणजे कन्सिडरेशन जरी नसेल तरी हे सप्लाय होणार आहे. तसंच सेक्शन 7(1)A मध्ये पण काही स्पेसिफिक इन्क्लुजन्स आहेत आणि काही स्पेसिफिक एक्सक्लुजन्स आहेत शेड्यूल 2 मध्ये, सॉरी शेड्यूल 3 मध्ये, इथे टायपिंग मिस्टेक आहे. शेड्यूल 3 मध्ये काही स्पेसिफिक एक्सक्लुजन्स आहेत. आता जसं जे आता एम्प्लॉयर एम्प्लॉईचं मी जे सांगितलं ते शेड्यूल 3 मध्ये दिलेलं आहे एक्सेप्शन. सो हे एक्सक्लुजन आहे, म्हणजे हे सप्लाय होणार नाही. सो सप्लायच्या स्कोपमध्ये सेक्शन 7 नुसार 3 पार्ट्स आले. पहिला आला मिनिंग पार्ट, ज्याच्यामध्ये ह्या 4 कंडिशन्स फुलफिल झाल्या तर सप्लाय होणार आहे. दुसरा आला स्पेसिफिक इन्क्लुजन्स गिव्हन इन सेक्शन 7(1)A अँड शेड्यूल 1 आणि स्पेसिफिक एक्सक्लुजन्स गिव्हन इन शेड्यूल 3. असे 3 पार्ट्स मिळून सप्लाय बनतो. ओके, पहिला आहे की डिफायनिंग पार्ट विच इज इन्क्लुसिव्ह बट इट इज डिफायनिंग पार्ट. 4 कंडिशन पूर्ण झाल्या तर तो सप्लाय झाला. सेकंडली इन्क्लुजन पार्ट शेड्यूल 1 आणि 7(1)A आणि थर्डली एक्सक्लुजन पार्ट शेड्यूल 3. अशा 3 भागांमध्ये सप्लायचं कव्हरेज या ठिकाणी दिलेलं आहे. आता पहिला जो पार्ट आहे मिनिंग पार्ट, तो आपण बघू की त्याच्यामध्ये काय 4 कंडिशन्स घातलेल्या आहेत. सो तिथं काय म्हटलं की सप्लाय इन्क्लुड्स काय, तर एनी फॉर्म ऑफ ट्रान्झॅक्शन, कुठल्याही स्वरूपातला व्यवहार असू दे, एनी फॉर्म ऑफ ट्रान्झॅक्शन. पण कसला, लाईक, म्हणजे तिथं इथं मी लाईक शब्द वापरलाय, तिथं सेक्शन मध्ये शब्द आहे सच ॲज. एनी फॉर्म ऑफ ट्रान्झॅक्शन सच ॲज सेल, विकलाय माल किंवा सर्व्हिस असेल, ट्रान्सफर, ट्रान्सफर म्हणजे एक प्रॉपर्टी एकाकडून दुसऱ्याला ट्रान्सफर केलेली आहे, बार्टर म्हणजे एका वस्तूच्या बदल्यात दुसरी वस्तू, एक्सचेंज सेम की पार्टली मनी आणि पार्टली वस्तू एक्सचेंज, लायसन्स म्हणजे आपण लिव्ह अँड लायसन्सद्वारे एखादी रूम लायसन्सने देतो किंवा मशिनरी लायसन्सवर दिली जाऊ शकते, रेंटल भाड्याने देणं, लीज परत भाड्याने देणं, ऑर डिस्पोजल. डिस्पोजल म्हणजे काय की मी आता जसं समजा माझं एखादं मशीन 25 वर्ष जुनं झालंय, तर मी ते डिस्पोज करून टाकलं. मी म्हंटल स्क्रॅपवाल्याला की तू येऊन ते घेऊन जा, मला पैसे देऊ नको. दिस इज डिस्पोजल. तर ऑर इन एनी अदर फॉर्म, तर हे काही फॉर्म स्पेसिफिकली दिलेत, पण हे सोडून इतर पण असू शकतात. सो एनी ट्रान्झॅक्शन सच ॲज सेल, ट्रान्सफर, बार्टर, एक्सचेंज, लायसन्स, रेंटल, लीज ऑर डिस्पोजल ऑर इन एनी अदर फॉर्म. तर हे कशाचं, हे ट्रान्झॅक्शन कशाचं पाहिजे, तर सेकंड कंडिशन आहे इट शुड बी ऑफ गुड्स ऑर सर्व्हिसेस. तर हे ट्रान्झॅक्शन कशाचं व्हावं, गुड्सचं आणि सर्व्हिसेसचं व्हावं तर सप्लाय होणार. म्हणजे मग जर गुड्स नसेल किंवा सर्व्हिस नसेल तर सप्लाय होणार नाही. आता गुड्स आणि सर्व्हिसची डेफिनेशन कशी दिली आहे, तर गुड्स म्हणजे एनी मुव्हेबल प्रॉपर्टी, थोडक्यात एक्सक्लुडिंग मनी अँड सिक्युरिटीज. बरोबर, एक्सक्लुडिंग मनी अँड सिक्युरिटीज, पैसे आणि सिक्युरिटी म्हणजे शेअर्स, डिबेंचर्स, हे सोडून बाकी सगळे मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे गुड्स आहे. थोडक्यात इमुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे गुड्स होणार नाही. म्हणजे मी माझा बंगला विकला त्याच्यावर जीएसटी लागणार नाही, मी माझा फ्लॅट विकला त्याच्यावर जीएसटी लागणार नाही, फक्त अंडर कन्स्ट्रक्शनला लागतो, ते आपण पुढे बघू. पण कम्प्लिटेड फ्लॅट, कम्प्लिटेड शॉप, प्लॉट याला जीएसटी लागणार नाही, कारण गुड्स म्हणजे काय की मुव्हेबल प्रॉपर्टी, मुव्हेबल प्रॉपर्टी आणि एक्सक्लुडिंग सिक्युरिटीज आणि मनी. आणि सर्व्हिस म्हणजे काय, तर सर्व्हिसची डेफिनेशन दिली की एनिथिंग अदर दॅन गुड्स, गुड्स सोडून जे काय आहे ते सर्व्हिस आहे. त्यात परत एक्सक्लुजन्स काय दिलेत की अदर दॅन इमुव्हेबल प्रॉपर्टी, मनी अँड सिक्युरिटीज. म्हणजे अदर दॅन गुड्स म्हटलं तर मग चुकून त्यात सिक्युरिटीज यायला नको, म्हणून परत काय म्हटलं की सर्व्हिस मीन्स एनिथिंग अदर दॅन इमुव्हेबल प्रॉपर्टी, त्यानंतर मनी अँड सिक्युरिटीज. म्हणजे थोडक्यात इमुव्हेबल प्रॉपर्टी, मनी आणि सिक्युरिटीज हे जीएसटीला लायबल होणार नाहीत, कारण ते गुड्स किंवा सर्व्हिस नाहीये. पण ते पुढे आपण डिटेलमध्ये बघू, त्याच्याशी संबंधित काही सर्व्हिसेस जर असतील तर त्या मात्र लायबल होतील. सो इट शुड बी गुड्स ऑर इट शुड बी सर्व्हिस. हा सेकंड भाग आहे सप्लाय मध्ये. पहिला भाग होता की ट्रान्झॅक्शन कॅन टेक एनी फॉर्म लाईक सेल, ट्रान्सफर, बार्टर, एक्सचेंज. सेकंड पार्ट आला की इट शुड बी गुड्स ऑर सर्व्हिस. गुड्स मध्ये काय आलं की एनी मुव्हेबल प्रॉपर्टी एक्सक्लुडिंग मनी ऑर सिक्युरिटीज. सर्व्हिस मीन्स एनिथिंग अदर दॅन गुड्स बट अदर दॅन इमुव्हेबल प्रॉपर्टी, मनी अँड सिक्युरिटीज.
थर्ड पार्ट आहे, इट शुड बी इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस, की माझा बिझनेसच्या ओघामध्ये मी ते केलेलं असलं पाहिजे, बिझनेसच्या उद्देशाने ते मी केलेलं असलं पाहिजे. आता बिझनेसची डेफिनेशन काल आपण बघितली, ती खूप मोठी डेफिनेशन आहे, त्याच्यामध्ये भरपूर ऍक्टिव्हिटीज कव्हर केलेल्या आहेत. मग ते सेल असेल, रेंटल असेल, ट्रान्सफर असेल, किंवा प्रॉफिट मोटिव्हनी केलेलं असेल नसेल, ऍडमिशन टू इव्हेंट असेल, थिएटरला तुम्हाला अलाउ करणं, बऱ्याच गोष्टी. थोडक्यात बिझनेस म्हणजे वाईड दिलेलं आहे, आणि अगेन इट इज इन्क्लुझिव्ह डेफिनेशन. तर बिझनेस कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस मध्ये केलं असेल तर त्याला सप्लाय मानलं जाईल. मग फॉर एक्झाम्पल, की असं एक्झाम्पल घ्या, की मी काल पण एक एक्झाम्पल दिलेलं, की एखाद्या स्त्रीनं तिची ज्वेलरी विकली ज्वेलरला आणि 5 लाख रुपये मिळाले तिला. आता हे काय आहे, की हे तिचं कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस नाहीये, तिचं बिझनेससाठी हे ट्रान्झॅक्शन केलेलं नाहीये, तर हे तिचं पर्सनल ट्रान्झॅक्शन आहे, तर त्यामुळे हा सप्लाय मानला जाणार नाही. सेकंड एक्झाम्पल घ्या, की मिस्टर ए सोल्ड हिज ओल्ड कार. आता ही त्याची पर्सनल कार होती, सो दिस इज नॉट इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस, अँड देअरफॉर इट इज नॉट अ सप्लाय. सो ही थर्ड कंडिशन आहे, की such transaction of goods or service should be in the course of furtherance of business. आणि चौथी कंडिशन काय आहे, की इट शुड बी फॉर अ कन्सिडरेशन. कन्सिडरेशन म्हणजे मोबदला, काही ना काहीतरी त्या बदल्यात कॅश किंवा नॉन कॅश फॉर्म मध्ये काही ना काहीतरी मोबदला मिळालेला असला पाहिजे, तरच इट विल बी ट्रीटेड ॲज सप्लाय. आता फॉर एक्झाम्पल, की जिओने काय केलं, की समजा आता 5G लॉन्च केलं, आणि त्यांनी काय सांगितलं, की आमचे जे एक्झिस्टिंग कस्टमर्स आहेत त्यांना पहिला 1 महिना सर्व्हिस आम्ही फ्री देणार आहे. नाव दिस टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस विच इज ऑफर्ड फ्री इज नॉट अ सप्लाय, बिकॉज देर इज नो कन्सिडरेशन इन्वॉल्ड. तर त्यामुळं त्याचं जीएसटी येणार नाही, देर शुड बी सम कन्सिडरेशन. तर हा भाग. तर आता सप्लायमध्ये 4 गोष्टी आल्या, मिनिंग पार्टमध्ये 4 गोष्टी आल्या, की फर्स्टली ट्रान्झॅक्शन मे टेक एनी फॉर्म लाईक सेल, ट्रान्सफर, बार्टर, एक्सचेंज, लायसन्स, रेंटल, डिस्पोजल, or any other form. Secondly, it should be of goods or services. Now, excluding money, securities, and immobile. Thirdly, it should be in the course of furtherance of business. Personal transactions are not covered. And fourthly, there should be some consideration. Consideration असेल तर. आता स्पेसिफिक इन्क्लुजन्स जे शेड्यूल 1 मध्ये दिलेले आहेत, तिथं काय केलंय, शेड्यूल 1 मध्ये 4 एक्सेप्शन्स दिलेले आहेत, की ज्यामध्ये काय म्हटलंय, की तिथं जरी कन्सिडरेशन नसेल तरीही दॅट विल बी ट्रीटेड ॲज सप्लाय. 4 एक्सेप्शन दिलेले आहेत, म्हणजे प्रिन्सिपल आणि एजंट मध्ये झालेला सप्लाय, किंवा रिलेटेड पर्सन्स मध्ये झालेला सप्लाय. तर अशी 4 एक्झाम्पल्स त्या ठिकाणी दिलेत. तर तिथं इव्हन दो देर इज नो कन्सिडरेशन, इट विल बी ट्रीटेड ॲज सप्लाय. सो हे स्पेसिफिक इन्क्लुजन शेड्यूल 1. देन स्पेसिफिक एक्सक्लुजन्स इन शेड्यूल 3. शेड्यूल 3 मध्ये जसं सॅलरी असेल, म्हणजे एम्प्लॉयर एम्प्लॉय रिलेशन, किंवा सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड बाय एमपीज, एमएलएज, किंवा कॉन्स्टिट्युशनल पोस्ट होल्डर्स. सो फ्युनरल रिलेटेड सर्व्हिसेस, बरियल, ट्रान्सपोर्टेशन ऑफ द डिसीज्ड, असे काही काही एक 8-9 आयटम्स आहेत, किंवा गुड्स सोल्ड बिफोर कस्टम्स क्लिअरन्स, असे 7-8 आयटम्स आहेत, की ज्यांना जे सप्लाय मानले जाणार नाहीत, किंवा ऍक्शनेबल क्लेम्स. सो दीज आर नॉट ट्रीटेड एज सप्लाय अंडर शेड्यूल 3. सो लेट अस मूव्ह अहेड. सो ही स्लाइड जी आहे ना, ही पक्की डोक्यात बसवून घ्या, की सप्लाय मध्ये काय येतं. तर पहिलं 3 पार्ट्स केले. मिनिंग पार्ट, जो इन्क्लुझिव्ह आहे, पण मिनिंग पार्ट. देन सेकंडली स्पेसिफिक इन्क्लुजन्स, की ऍक्टिव्हिटीज ट्रीटेड एज सप्लाय इव्हन विदाउट कन्सिडरेशन, शेड्यूल 1. आणि तिसरा पार्ट, ऍक्टिव्हिटीज नॉट ट्रीटेड एज सप्लाय, शेड्यूल 3. बरोबर. शेड्यूल 1 मध्ये 4च आयटम्स आहेत, शेड्यूल 3 मध्ये 7-8 आयटम्स आहेत. सो हे टोटल पिक्चर आलं माझं सप्लायचं. आता ह्यालाच पुढे आपण डेव्हलप करत चाललेलो. आता ज्या 4 कंडिशन्स आपण बघितल्या की सप्लाय होण्यासाठी, सो त्यातली पहिली कंडिशन आहे की सप्लाय मे टेक एनी फॉर्म. तर ह्याची काही एक्झाम्पल्स मी इथे दिले. फॉर एक्झाम्पल, सेल. सप्लाय म्हणजे काय, की सेल आला, सेल ऑफ मोबाईल फोन फॉर ₹25,000. एक मोबाईल शॉप आहे, त्यांनी 25,000ला मोबाईल फोन विकला, दिस इज सेल, दिस इज अ फॉर्म ऑफ सप्लाय. एक्सचेंज ऑफ अन ओल्ड हाय कॅपॅसिटी मशीन फॉर अ न्यू लो कॅपॅसिटी मशीन. माझ्याकडे एक मशीन होतं की जे दिवसाला 500 खेळणी बनवायचं. आता ते जुनं झालंय. त्या मशीन मॅन्युफॅक्चररकडे मी गेलो, तर तो मला म्हटला की तुम्ही हे मला द्या, त्या बदल्यात मी तुम्हाला एक नवीन मशीन देतो, पैसे बिसे काही देऊ नका, नवीन मशीन देतो, की जे काय करते, दिवसाला 100 खेळणी बनवते.
दिस इज अ केस ऑफ बार्टर, बरोबर ना. बार्टर एक्सचेंज म्हणजे काय की पार्टली मनी आणि पार्टली गुड्स. तर एक्सचेंज तर हा पण सप्लाय झाला, की मी ज्या वेळेला हे मशीन दिलं त्याला, तर माझ्या साईडला हा सप्लाय झाला आणि त्याच्या एंडला पण सप्लाय झाला, कारण त्यानं पण एक मशीन दिलं. सो एक्सचेंज. हाऊस गिव्हन ऑन लीज, भाड्यानं दिलं, किंवा हाऊस गिव्हन ऑन लायसन्स, मशीन गिव्हन ऑन लीज ऑर लायसन्स, डिस्पोजल ऑफ बिझनेस असेट एज स्क्रॅप. तर हे झालं फॉर्म्स ऑफ सप्लाय. कंडिशन 2, गुड्स ऑर सर्व्हिस. आता या गुड्स आणि सर्व्हिसच्या डेफिनेशन्स बघा. आता खाली मी म्हटले बघा, सिम्पली स्टेटेड, सोप्या शब्दात म्हटलं तर काय आहे, तर गुड्स अँड सर्व्हिसेस इन्क्लूड्स ऑल मुव्हेबल प्रॉपर्टीज अँड सर्व्हिसेस, बरोबर आहे, एक्सक्लुडिंग मनी अँड सिक्युरिटीज. आता एक डेफिनेशन बघू आपण. गुड्स मीन्स एव्हरी काइंड ऑफ मुव्हेबल प्रॉपर्टी. आता मुव्हेबलला अंडरलाईन केलं बघा. एव्हरी काइंड ऑफ मुव्हेबल प्रॉपर्टी हे गुड्सचं बेसिक डेफिनेशन आहे, म्हणून त्याला बोल्ड केलं. गुड्स मीन्स एव्हरी काइंड ऑफ मुव्हेबल प्रॉपर्टी, इमुव्हेबल येणार नाही, अदर दॅन मनी अँड सिक्युरिटीज. म्हणजे बेसिक डेफिनेशन कशी आली गुड्सची, की एव्हरी काइंड ऑफ मुव्हेबल प्रॉपर्टी अदर दॅन मनी अँड सिक्युरिटीज. ही बेसिक डेफिनेशन. आणि पुढचं जे आहे ते एक्सपान्शन आहे, बट इन्क्लूड्स ऍक्शनेबल क्लेम. ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मध्ये आपण ऍक्शनेबल क्लेम बघितलंय. इन्क्लूड्स ऍक्शनेबल क्लेम, थोडक्यात काय की मला कुणाकडून काही येणं असेल काही रक्कम, तर ती येणं रक्कम म्हणजे डेट, डीईबीटी, डेट इज ऍक्शनेबल क्लेम. बट इन्क्लूड्स ऍक्शनेबल क्लेम growing crops, grass and things attached to or forming part of land which are agreed to be severed before or under a contract of supply. सेल ऑफ गुड्स मध्ये तशीच डेफिनेशन दिलेली आहे, की इमोवेबल प्रॉपर्टी एक्सक्लूड केले, पण इमोवेबल प्रॉपर्टीला अटॅच असलेली जी पिकं किंवा तुमचं गवत वगैरे जे आहे किंवा झाडं असतील की जी इमोवेबल प्रॉपर्टीला अटॅच आहेत, पण सप्लाय साठी ती तुम्ही कापायची, ती कापून मला तुम्ही द्या असं ठरलेलं आहे, तर मग ती इमोवेबल प्रॉपर्टी ट्रीट होणार नाही. ती प्रॉपर्टी मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणून ट्रीट होईल आणि ती गुड्स म्हणून ट्रीट होईल. समजा मी गेलो एका माणसाचं खेडेगावात घर आहे आणि तिथं जंगल वाढले, बाबळाची झाडं भरपूर आहेत, तर मी त्याला, आमचं कॉन्ट्रॅक्ट काय झालं की बाबा ही सगळी तू कापून मला तू दे. आता सध्या जरी ती इमोवेबल प्रॉपर्टी असेल तरी अंडर कॉन्ट्रॅक्ट ऑफ सप्लाय ती कापून देणं ठरलेलं आहे. सो इट इज मुव्हेबल प्रॉपर्टी, इट इज गुड्स. मुव्हेबल इन द सेन्स इट इज गुड्स. सो हे गुड्सचं डेफिनेशन आहे की एनी काइंड ऑफ मुव्हेबल प्रॉपर्टी अदर दॅन मनी अँड सिक्युरिटीज बट इन्क्लूड्स ऍक्शनेबल क्लेम्स आणि थिंग्स अटॅच टू ऑर फॉर्मिंग पार्ट ऑफ लँड विच आर अग्रीड टू बी सिव्हर्ड बिफोर ऑर अंडर सप्लाय कॉन्ट्रॅक्ट ऑफ सप्लाय. सो ही गुड्सची डेफिनेशन. सर्व्हिस. सर्व्हिस मीन्स एनिथिंग अदर दॅन गुड्स, मनी अँड सिक्युरिटीज, बरोबर आहे. एनिथिंग अदर दॅन गुड्स, मनी अँड सिक्युरिटीज, बट इन्क्लूड्स activities relating to use of money or its conversion by cash or by any other mode from one currency or denomination to another form, currency or denomination, for which a separate consideration is charged. आता सर्व्हिस मध्ये काय म्हटले बघा, सर्व्हिस म्हणजे काय थोडक्यात, एनिथिंग अदर दॅन गुड्स. तर ही बेसिक डेफिनेशन, एनिथिंग अदर दॅन गुड्स, मनी अँड सिक्युरिटीज. मनी अँड सिक्युरिटीज काय ऍड केलं, कारण मनी अँड सिक्युरिटी ते गुड्स मध्ये येत नाही. मग एनिथिंग अदर दॅन गुड्स म्हटलं तर ते मनी अँड सिक्युरिटी सर्व्हिस बनायला नको, म्हणून परत स्पेसिफिकली एक्सक्लूड केलं. सर्व्हिस मीन्स एनिथिंग अदर दॅन गुड्स, मनी अँड सिक्युरिटीज, बट इन्क्लूड्स. आता इन्क्लुजन पार्ट मध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी, की मनी आणि सिक्युरिटीज येत नाहीये, पण त्या मनीच्या कन्व्हर्जनच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्यासाठी जर सेपरेट कन्सिडरेशन चार्ज होत असेल तर ते मात्र सर्व्हिस होणार. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल, आता माझ्याकडे $5,000 नोटा आहेत, मी बाहेर फिरायला गेलेलो आणि मी ते 5,000च्या नोटा घेऊन आलो. आता मुंबईला मी फॉरेक्स डीलरकडे गेलो. आता ह्या ज्या 5,000च्या नोटा मी आहेत त्या फॉरेक्स डीलरला दिल्या आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडून मी जे काय असेल समजा 4 लाख रुपयाच्या नोटा घेतल्या. आता $5,000 हे मनी आहे, त्यामुळे हे गुड्स नाही आहे, त्यामुळे हा माझ्याकडून सप्लाय झाला नाही. डीलरनी मला 4 लाख रुपयाच्या नोटा दिल्या, ते पण मनी आहे, त्यामुळे त्याच्याकडून पण सप्लाय झाला नाही. सो देर इज नो सर्व्हिस, नो गुड्स. पण हे कन्व्हर्जन करण्यासाठी त्यानं माझ्याकडून कमिशन 2% प्रमाणे $8,000 घेतले. आता ही जी कन्व्हर्जन सर्व्हिस दिली, कन्व्हर्जन फ्रॉम वन मोड टू अनदर, वन फॉर्म टू अनदर, और वन डिनॉमिनेशन टू अनदर, ही कन्व्हर्जन सर्व्हिस त्यानं दिली, त्याच्यासाठी जर सेपरेट कन्सिडरेशन चार्ज केलं, जे त्यानं केलं इथं $8,000, देन दॅट विल बिकम सर्व्हिस. किंवा समजा मी एका बँकेत गेलो आणि त्यांना म्हटलं की माझ्याकडे सगळ्या 500च्या नोट आहेत, मला तुम्ही त्या कन्वर्ट करून द्या ₹10 नोटामध्ये. आता बँकेने त्यासाठी चार्जेस लावले,
दॅट बिकम्स अ सर्व्हिस लायबल टू जीएसटी. पण तेच समजा त्यांनी चार्जेस नाही लावले, मला नुसतं कन्व्हर्जन करून दिलं, तर ठीक आहे, नो कन्सिडरेशन, नो सप्लाय. So this is about service. So service means anything other than goods, money, and securities, but includes the activities of conversion of money from one form to another, one denomination to another, or one currency to another, for which a separate consideration is charged. So here are the service definition. सोप्या शब्दात goods and service includes all movable properties and services, but excludes money and securities. So हा second condition. पहिली condition काय होती की there should be a transaction in any form like सेल, ट्रान्सफर, बार्टर, एक्सचेंज, लीज, रेंटल, लायसन्स. बरोबर. सेकंड कंडिशन आहे दिस ट्रान्झॅक्शन शुड बी ऑफ गुड्स ऑर सर्व्हिसेस. आता थर्ड कंडिशन. आता हे बघा, हे क्वेश्चन्स, आता ही जी स्लाइड आहे मी तुम्हाला रेफरन्ससाठी फक्त टाकली आहे. हे काही क्वेश्चन्स आहेत की हे गुड्स आहे का सर्व्हिस आहे तर काहीच नाहीये. सो ह्याच्यासाठी हे क्वेश्चन्स आहेत. आता फॉर एक्झाम्पल फर्निचर हे काय आहे, गुड्स आहे. ओपन प्लॉट गुड्स पण नाही आणि सर्व्हिस पण नाही. ही स्लाइड रेफरन्ससाठी, तुम्ही एक्झाम्पल्स नेण्यासाठी लिहू शकता एक्झाम मध्ये, यातले एक 2-4 एक्झाम्पल्स लिहू शकता. टेलरिंग वर्क सर्व्हिस आहे. सन्ड्री डेटर्स, अमाउंट रिसिवेबल फ्रॉम डेटर्स, नाउ दिस इज अन ऍक्शनेबल क्लेम, सो इट इज अ गुड्स. करन्सी इन US dollars, not goods, not service. Activity of changing USD to INR, service. Assuming that separate consideration is charged. If consideration is not charged, then neither goods nor service. Activity of issue of DD against cash, सर्व्हिस आहे. शेअर्स, नायदर गुड्स नॉर सर्व्हिस, कारण सिक्युरिटी आहे. ऍक्टिव्हिटी ऑफ ब्रोकरिंग, मी एका ब्रोकरकडे डिमॅट अकाउंट काढला, मी त्याच्या थ्रू शेअर ट्रेडिंग करतो. आता ही जी ऍक्टिव्हिटी आहे तर तो ब्रोकरेज चार्ज करतो, दॅट इज सर्व्हिस. ठीक आहे, सिक्युरिटी नाही आहे ती ऍक्टिव्हिटी. ऍक्टिव्हिटी ऑफ सिक्युरिटी लेंडिंग, सिक्युरिटी तात्पुरत्या भाड्यानं दिल्या जातात शेअर्स वगैरे, दॅट इज सर्व्हिस. नाव फर्दर थर्ड कंडिशन काय आहे, द ऍक्टिव्हिटी शुड बी डन इन कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस. आता बिझनेसची डेफिनेशन जी आहे ती या स्लाइडमध्ये टाकलेली, ही खूप मोठी आहे. सो याच्यामध्ये काय आहे, बिझनेसचं पहिल्यांदा डेफिनेशन दिलं इन्क्लुड्स, म्हणजे मुळातच ही इन्क्लुझिव्ह डेफिनेशन आहे, त्यामुळं अजून बऱ्याच गोष्टी त्यामध्ये येऊ शकतात. सो बिझनेस इन्क्लुड्स काय, एनी ट्रेड, कॉमर्स, मॅन्युफॅक्चर, प्रोफेशन, वोकेशन, ऍडव्हेंचर, वेजर और एनी सिमिलर ऍक्टिव्हिटी वेदर ऑर नॉट इट इज फॉर अ पिक्युनरी बेनिफिट. हा शब्द फार महत्वाचा आहे. पिक्युनरी बेनिफिटसाठी असो किंवा नसो. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल एज्युकेशनल ट्रस्ट, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, भारतीय विद्यापीठ, बरोबर आहे, हे सगळे चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, एज्युकेशनल ट्रस्ट आहेत. ते चॅरिटेबल म्हणजे एज्युकेशनल ट्रस्ट आहेत. आता इथं प्रश्न असा येतो की ही बिझनेसमध्ये येईल का नाही, ते येणार का, बिकॉज इथे शब्द काय वापरला, वेदर ऑर नॉट इट इज फॉर पिक्युनरी बेनिफिट. ती ऍक्टिव्हिटी आहे का, कारण तो ट्रेड आहे का नाही, कॉमर्स आहे का नाही, मॅन्युफॅक्चर आहे का नाही, प्रोफेशन म्हणता येईल, वोकेशन म्हणता येईल, किंवा एनी अदर सिमिलर ऍक्टिव्हिटीमध्ये ते बसेल, शिक्षण देणं, बरोबर. आणि इट इज नॉट फॉर पिक्युनरी बेनिफिट, ओके, पण ती ऍक्टिव्हिटी तुम्ही करताय, कन्सिडरेशन चार्ज करताय, फी घेताय, सो इट इज लायबल टू जीएसटी अदरवाईज. पण आता त्याला एक्झम्पशन दिले, तो भाग वेगळा. स्कूल अँड कॉलेजेसना एक्झम्पशन दिले, बट बेसिकली इट इज लायबल टू जीएसटी. एक्झम्पशन कधीही काढून घेतलं जाऊ शकतं, काढणार नाहीत, पण सांगतोय. सो इट इज, सो हा मत. त्यानंतर पुढं, एनी ऍक्टिव्हिटी और ट्रान्झॅक्शन इन कनेक्शन विथ और इन्सिडेंटल और अँसिलरी टू सबक्लॉज ए, त्या बिझनेसशी संबंधित जे काही तुम्ही सगळी कार्य कराल ती पण बिझनेसमध्ये येतील. समजा काल माझ्याकडे एक केस आली, एका बँकेने मला विचारलं की आम्ही गोल्ड लोन घेतलेलं आहे. आता इथे हे फार चांगलं एक्झाम्पल आहे. आम्ही गोल्ड लोन दिलेलं होतं, आमच्या बॉरोवरला सोनं तारण ठेवून आम्ही कर्ज दिलं, 1,00,000 रुपये कर्ज दिलं. आता त्यानं काय केलं, त्यानं डिफॉल्ट केलं, त्यानं कर्ज फेडलं नाही, व्याज बीज धरून 1,25,000 रुपये झालं. आम्ही आता काय करणार, सोन्याचा लिलाव करणार, ऑप्शन करणार, आणि त्यातनं समजा 1,50,000 रुपये आम्हाला मिळाले. 1,50,000 मिळाल्यानंतर 1,25,000 आम्ही लोनला वळते करून घेणार, 25,000 रुपये त्याला देऊन टाकणार परत. नाव देअर क्वेश्चन वॉज वेदर दिस सेल ऑफ गोल्ड बाय द बँक इज लायबल टू जीएसटी ऑर नॉट. त्यांचं लॉजिक असं होतं की वी आर नॉट द ओनर्स, वी आर ऍक्टिंग ऑन बिहाफ ऑफ द बॉरोवर, आणि त्यामुळं वी आर नॉट डुईंग एनी सप्लाय, रादर बॉरो इज, इफ ऍट ऑल एनी सप्लाय इज बिंग डन, इट इज बिंग डन बाय द बॉरोवर, सो देर शुड बी नो जीएसटी. But I gave my view that it is liable to GST because
सप्लायची जर डेफिनेशन बघितली तर त्यामध्ये ऑल फॉर्म्स आर कवर्ड, बरोबर आहे. सेल, ट्रान्सफर, ऑल फॉर्म्स आर कवर्ड. आणि तिथं कुठे ओनरशिपची कंडिशन नाहीये. तुमचं जे लॉजिक आहे की आम्ही त्याचे ओनर नाही आहोत त्या सोन्याचे, बट यू आर हॅव्हिंग द इंटरेस्ट ऑफ अ मॉर्गेजी. सो मॉर्गेजीच्या इंटरेस्टमध्ये, मॉर्गेजीच्या कपॅसिटीमध्ये तुम्ही सेल करताय. तुम्ही सेल म्हणा किंवा ट्रान्सफर म्हणा त्याला. तुमच्या साईडने सेल होत नसेल, समजा ट्रान्सफर होते, ठीक आहे, बट दॅट इज ऑल्सो कवर्ड. So whether you have purchased it or not, whether you own it or not, you are supplying it, so it is liable to GST. Now this is my view, opinion मी त्यांना दिलेला आहे. Now this will be judicially tested. या सगळ्या जीएसटी मध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या अजून ज्युडिशियली टेस्ट झालेल्या नाहीत. बरीच रिट पिटिशन्स कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. सो इट विल टेक सम टाइम, लॉ विल टेक सम टाइम टू इव्हॉल्व्ह. जसं एक्साइज मध्ये, सर्व्हिस टॅक्स मध्ये इट टूक डिकेड्स टू इव्हॉल्व्ह सर्टन कन्सेप्ट लाईक मॅन्युफॅक्चर, सर्व्हिस, ट्रेडिंग. डेफिनेशन्स होत्या, पण त्या डेफिनेशन्स पण सगळ्या इन्क्लुझिव्हच होत्या. मॅन्युफॅक्चरची डेफिनेशन एक्साइज मध्ये इन्क्लुझिव्हच होती. मॅन्युफॅक्चर इन्क्लुड्स. कारण का, वेन एव्हर अ न्यू लॉ, टॅक्स लॉ इज ड्राफ्टेड, then it is not possible to define all possibilities. बिझनेस चेंजेस, ट्रान्झॅक्शन चेंजेस. सो त्यामुळं सगळं डिफाईन केलं जाऊ शकत नाही. तो सर्टन थिंग्स विल बी इव्हॉल्व ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम. सो त्यामुळे इथं बिझनेसची डेफिनेशन जी आहे ती खूप वाईड आहे. सप्लाय बाय क्लब असोसिएशन ऑफ द फॅसिलिटीज टू इट्स मेंबर्स. म्हणजे काय की बाबा आम्ही 10 जणांनी एक क्लब केला, म्हणजे यामाहा एंटायसर क्लब. यामाहा एंटायसर क्लब आम्ही एकत्र येतो, आणि आम्ही एकत्र येतो, चहा पाणी करतो, फिरतो, आणि त्या काय असं समजा काय आमच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. आता आम्ही दर महिन्याला 500 रुपये कॉन्ट्रीब्युशन काढतो आणि चहा पाणी करतो. आता या क्लबला, भले तो रजिस्टर्ड असो किंवा नसो, या क्लबला जे आम्ही कॉन्ट्रीब्युशन दिलं, दॅट विल बी लायबल टू जीएसटी इन द हँड्स ऑफ द क्लब. सो अशा बऱ्याच गोष्टीच आहेत त्याच्यामध्ये. सो ही सगळी मोठी डेफिनेशन आहे. सो इसेन्शियली व्हॉट वी अंडरस्टँड इज डेफिनेशन ऑफ बिझनेस इज व्हेरी इन्क्लुझिव्ह अँड इट कव्हर्स अ लॉट ऑफ ऍक्टिव्हिटीज, राईट. सो ह्या सगळ्या लिस्ट केलेल्या आहेत त्यामध्ये. सो दिस वॉज थर्ड कंडिशन. पहिली कंडिशन होती एनी ऍक्टिव्हिटी which takes any form, transfer, sale, barter, etc. Second condition was it should be of goods or services, म्हणजे other than money and securities. थर्ड कंडिशन काय होती, इट शुड बी इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस. आता ह्याची काही एक्झाम्पल्स बघा. सेल ऑफ पर्सनल कार बाय बिझनेसमन, नॉट सप्लाय. सेल ऑफ ओल्ड ज्वेलरी बाय अ वुमन टू अ ज्वेलर, नॉट सप्लाय, बिकॉज नॉट इन कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस. ऍडमिशन टू डान्स प्रोग्राम अगेन्स्ट अ तिकीट. आता समजा कोल्हापूरमध्ये फ्लड आला, फ्लड अफेक्टेड लोकांना रिलीफ मिळावा म्हणून एक समजा नॅशनल लेवलची डान्सर आहे, तिने कोल्हापूरमध्ये किंवा पुण्यामध्ये एक प्रोग्राम केला आणि त्याला तिकीट लावलं 500 रुपये पर. आता हा सगळा फंड कोल्हापूर फ्लड रिलीफला जाणार आहे. वेदर इट इज अ सप्लाय, येस इट इज अ सप्लाय, बिकॉज ऍडमिशन टू डान्स प्रोग्राम. आता इथं बिझनेसची जी डेफिनेशन आहे त्याच्यामध्ये काय म्हटलंय बघा. आता इथं ऍडमिशन फॉर अ कन्सिडरेशन ऑफ पर्सन्स टू एनी प्रिमायसेस. हा, तर हे प्रिमायसेस असंच प्रोग्रामचं पण आहे तरी याच्यामध्ये. हे प्रिमायसेसला नाही आहे, हे प्रोग्रामला ऍडमिशन आहे, पण ते त्यामध्ये येईल, ते प्रोग्रामच्या मध्ये पण येईल. किंवा ते नसलं तरी पण इथं वरती कव्हर होणार, ते ट्रेड, कॉमर्स वगैरे याच्यामध्ये कव्हर होणार, वेदर फॉर पिक्युनरी बेनिफिट ऑर नॉट, तर यामध्ये ते कव्हर होणार. सो त्यामुळं दॅट विल बी अ सप्लाय. कमर्शियल कोचिंग बाय चॅरिटेबल एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन. समजा एखादं कॉलेज आहे, ते चॅरिटेबल इन्स्टिट्यूशन आहे, आणि तर त्याचं काय होतं की त्याचं बाकी सर्व्हिसेस एक्झम्प्ट आहेत, पण ते कमर्शियल कोचिंग घेतं एमपीएससी युपीएससी साठी, नॉमिनल फीज मध्ये घेतं, दॅट इज अ सप्लाय. सेल ऑफ अगरबत्ती बाय अ टेम्पल. द टेम्पल इज अ चॅरिटेबल रिलिजियस इन्स्टिट्यूशन, पण त्यांनी अगरबत्ती विकली, भले त्याचा प्रॉफिट तो चॅरिटेबल पर्पजला जातो, बट स्टील इट इज अ सप्लाय. आता याला फक्त एक एक्सेप्शन आहे, फर्दरन्स ऑफ बिझनेस असला तरच सप्लाय होतो. ही जे थर्ड कंडिशन आहे त्याला एक एक्सेप्शन दिलेलं आहे सेक्शन 7(1)(b) मध्ये. इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस फॉर अ कन्सिडरेशन वेदर इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस ऑर नॉट, ती मात्र टॅक्सेबल आहे. इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल एक कंपनी आहे, आता किर्लोस्कर ऑइल इंजिन्स लिमिटेड, आय वॉज वर्किंग विथ दॅट कंपनी. नाउ इयर 2007 कागलमध्ये एक प्लांट टाकला,
प्लॅन टाकला तर त्यावेळेला काय झालं, 500 कोटी रुपयाची मशिनरी जपानवरून जर्मनीवरून इम्पोर्ट केली. आता त्याचं इन्स्टॉलेशन करण्यासाठी काय केलं की जपान आणि जर्मनीमधनं काही कंपनीजना हायर केलं, त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं की तुम्ही इथे या आणि इन्स्टॉलेशन करून द्या आम्हाला. दिस वॉज इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस. इम्पोर्ट ऑफ मशिनरी वॉज इम्पोर्ट ऑफ गुड्स, आणि त्यांचे टेक्निशियन्स इथं आले, त्यांनी इन्स्टॉलेशन करून दिलं. सो दिस इन्स्टॉलेशन सर्व्हिस वॉज इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस. आता इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस जी आहे ती काय झाली, दिस वॉज, आता ही किर्लोस्करच्या केसमध्ये इट वॉज इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस, त्यातनं ते पुढे बिझनेस करणार आहेत म्हणून त्या इम्पोर्ट ऑफ सर्व्हिसवरती जीएसटी येणार. आता त्यावेळेत तो सर्व्हिस टॅक्सचा काळ होता, पण आता जर इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस केलं त्यावर जीएसटी येणार रिव्हर्स चार्ज मध्ये. काल आपण बघितलं रिव्हर्स चार्ज. फॉरेन सप्लायर जो आहे तो काय त्यावर जीएसटी भरणार नाहीये, तो इम्पोर्टर जो आहे ही इज लायबल टू पे जीएसटी अंडर रिव्हर्स चार्ज. पण तेच समजा दुसरं एक्झाम्पल घ्या की समजा एक बिझनेसमन आहे, तो त्याचा पर्सनल बंगलो बांधतो, आणि पर्सनल बंगलो बांधण्यासाठी त्यानं लंडनच्या एका आर्किटेक्टची सर्व्हिस घेतली, डिझायनिंग सर्व्हिस घेतली. ओके, नाव दिस इज नॉट इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस, तो त्याच्या पर्सनल पर्पजसाठी करायला लागलाय, बट स्टील ही सर्व्हिस जी आहे ही इफ इट इज फॉर कन्सिडरेशन तर मग दॅट विल बी कॉल्ड अ सप्लाय. आता त्या आर्किटेक्टनं फ्री दिली तर गोष्ट वेगळी आहे, पण तो फ्री कशाला दिला, अनरिलेटेड जो असेल तो. सो इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस even if it is not in the course of furtherance of business, it is treated as supply. सो या 3 कंडिशन झाल्या. त्याला एक एक्सेप्शन बघितलं की इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस. आता चौथी कंडिशन कन्सिडरेशन. आता कन्सिडरेशन आपण तिथे लिहिताना तुम्ही सोप्या शब्दात लिहू शकता की कन्सिडरेशन मीन्स एनी मॉनिटरी और नॉन मॉनिटरी कन्सिडरेशन रिसिव्ड अगेन्स्ट गुड्स और सर्व्हिस, असं सोप्या शब्दात लिहून टाकलं तर मला वाटतं ठीक राहील, कारण इथे डेफिनेशन बरीच मोठी आहे. आणि फक्त त्यात एक लिहावं की बट इट डज नॉट इन्क्लूड एनी सबसिडी गिव्हन बाय द सेंट्रल और स्टेट गव्हर्नमेंट, हा एक शब्द ऍड करा. आता कन्सिडरेशन इन रिलेशन टू सप्लाय ऑफ गुड्स और सर्व्हिसेस और बोथ इन्क्लूड्स. आता परत कन्सिडरेशनची डेफिनेशन इन्क्लुसिव्ह आहे. एनी पेमेंट मेड और टू बी मेड वेदर इन मनी और अदरवाइज इन रिस्पेक्ट ऑफ और इन रिस्पॉन्स टू और फॉर द इंड्युसमेंट ऑफ सप्लाय ऑफ गुड्स और सर्व्हिसेस और बोथ वेदर बाय द रिसिपियंट. आता हे जे सगळे डिटेल्स आहेत, हे एवढे डिटेल्स मध्ये आपल्या लेवलला जायची गरज आहे असं मला वाटत नाही, कारण हे सगळे यातल्या प्रत्येक क्लॉजवर एक्सप्लेनेशन आणि केस स्टडी होऊ शकतो, मी घेतलेले आहेत अशा प्रकारचे, पण आपल्यासाठी याची गरज नाहीये. आपण सिम्पली एवढंच म्हणू शकतो की कन्सिडरेशन मीन्स एनी अमाऊंट or any other goods or services paid for the supply of the goods or services, monetary or non-monetary, but it does not include any subsidy given by central or state government. बरोबर. आता खाली परत मॉनिटरी ऍक्ट ऑफ फोरबेरन्स इन रिस्पेक्ट ऑफ, आता हे काय म्हटले बी मध्ये काय म्हटले की कन्सिडरेशन म्हणजे काय आहे की मॉनिटरी असेल किंवा नॉन मॉनिटरी असेल, की एखाद्या वेळेला काय होईल की समजा फॉर एक्झाम्पल की आता समजा असं धरून चालू, मला माझ्या फॅक्टरीमध्ये जाण्यासाठी 2 रस्ते आहेत, एक आहे तो लांबचा आहे आणि एक जवळचा आहे, पण तो एका व्यक्तीच्या प्रिमायसेस मधून जातो. आता मी त्याला इजमेंट मागितली की मला इथनं जायला तो अलाव करू, तर त्या बदल्यात मी तुला एक हुंडाई क्रेटा घेऊन देतो. आता ही जी हुंडाई क्रेटा मी दिली आहे की ते काय झालं, तर तो माझ्या साईडनं सप्लाय झाला, तर त्याच्या साईडनं कन्सिडरेशन काय आहे, त्यानं काय मला कॅश दिलेलं नाही, पण त्यानं काय केलं ऍक्ट ऑर फोरबेरन्स, त्यानं ते बेअर केलेलं आहे की त्यानं मला ते अलाव केले, ही ऍक्ट आहे त्याची. सो दॅट बिकम्स अ कन्सिडरेशन फ्रॉम हिज साईड. सो हे सगळे यामध्ये आले. सो मॉनिटरी नॉन मॉनिटरी एनी ऍक्ट ऑर ऍब्स्टिनन्स इज कॉल्ड कन्सिडरेशन, बट इट इज इन्क्लुसिव्ह. आता काही आणि त्याच्यामध्ये सबसिडी येत नाही, हे मात्र एक लक्षात ठेवायला हरकत नाही. एक्झाम्पल्स बघा. ए लिमिटेड, हा आता अजून एक पॉईंट कन्सिडरेशन मध्ये आहे, इट डज नॉट इन्क्लूड डिपॉझिट. It does not include deposit unless the deposit is applied towards consideration. आता ह्याचे एक्झाम्पल्स बघितल्यावर लक्षात येईल. हे कन्सिडरेशनच्या डेफिनेशन मध्ये मॉनिटरी नॉन मॉनिटरी एक्सक्लूड सबसिडरी अँड एक्सक्लूड्स डिपॉझिट until it is unless and until it is applied towards the value of the supply, असं लिहायला हरकत. आता कन्सिडरेशन मध्ये बघा, ए लिमिटेड बाईज गुड्स फ्रॉम बी लिमिटेड वर्थ ₹20 lakhs. A Limited pays ₹15 lakhs to B Limited and asks C Limited to pay the balance 5 lakhs. What is the value of consideration? आता A Limited माल विकला 20 लाखाचा B Limited,
आणि बी लिमिटेडने 15 लाख दिले आणि सी लिमिटेडला सांगितलं की उरलेले 5 लाख तुम्ही द्या. तर टोटल कन्सिडरेशन 20 लाखच आहे. कारण वरती डेफिनेशन मध्ये आपण बघितलं पेड बाय रिसिपियंट ऑर एनी अदर पर्सन. तर म्हणून हे एक्झाम्पल. आता वोडाफोन लिमिटेडने 5,000 रुपये आयएसडी डिपॉझिट म्हणून मिस्टर ए कडून घेतले. आता हे कन्सिडरेशन होईल का? तर हे नाही होणार, हे डिपॉझिट आहे. पण समजा त्या माणसानं आयएसडी कॉल्स केले आणि त्याचं बिल भरलं नाही, म्हणून 5,000 डिपॉझिट मध्ये 4,000 रुपये त्यांनी त्या कॉलसाठी वळते केले, सेट ऑफ केले. नाव दॅट बिकम्स कन्सिडरेशन. वेन इट इज अप्लाइड टुवर्ड्स द सर्व्हिस, देन इट बिकम्स कन्सिडरेशन. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने एक पीएसआय सबसिडी असते, पॅकेज स्कीम ऑफ इन्सेंटिव्ह, की तुम्ही मागास एरियामध्ये तुम्ही जर इंडस्ट्री सेटअप केली तर तुम्हाला काय, की तुम्ही जेवढे इन्व्हेस्टमेंट कराल त्याच्या पर्सेंटेज मध्ये आम्ही तुम्हाला काय करू, जेवढी इन्व्हेस्टमेंट केली तेवढी सगळी आम्ही तुम्हाला परत देऊ. पण कशी देऊ? दरवर्षी जेवढा केवढा सेल होतो तुमचा, त्या सेलचं एक ठराविक पर्सेंटेज आम्ही तुम्हाला देणार. दरवर्षी होणाऱ्या सेल्सच्या 5% आम्ही तुम्हाला देणार. अशी 7 वर्ष तुम्हाला आम्ही देणार. आता प्रश्न असा आहे की पहिल्या वर्षात माझा 100 कोटी सेल झाला, मला 5 कोटी रुपये सबसिडी मिळाली. आता सेलशी लिंकड आहे सबसिडी. सेल जेवढा होईल त्याच्या 5% आहे. म्हणून मग ते सेल प्राइसचा भाग होईल का, कन्सिडरेशनचा भाग होईल का? सो नो, सेल प्राइस कन्सिडरेशन डज नॉट इन्क्लूड एनी सबसिडी गिव्हन बाय द सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंट. सो दीज आर सम एक्झाम्पल्स. हे रेफरन्स साठी दिले तुम्हाला, अंडरस्टँडिंग साठी, आणि तुम्ही लक्षात ठेवून लिहू पण शकता. ना लेट अस मूव्ह टू नेक्स्ट पार्ट. आता पहिल्यांदा आपण या 4 कंडिशन्स बघितल्या सप्लायच्या, की द ट्रान्झॅक्शन मे टेक एनी फॉर्म लाईक सेल, ट्रान्सफर, बार्टर, एक्सचेंज एटसेट्रा. Second condition was there should be goods or service, goods and service other than money and securities. Third was it should be in the course of furtherance of business. And fourth, there should be consideration. त्याला एकच एक्सेप्शन बघितलं, इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस, सॉरी ते फर्दरन्स ऑफ बिझनेसला होतं एक्सेप्शन, की इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस इव्हन वेन देर इज नो फर्दरन्स ऑफ बिझनेस इट इज सप्लाय. आणि चौथं, देर शुड बी कन्सिडरेशन. आता स्पेसिफिक इन्क्लुजन जी आहेत ती काय आहेत? सो एक इन्क्लुजन दिलेलं आहे की ट्रान्झॅक्शन बिटवीन क्लब और सोसायटी अँड इट्स मेंबर्स. मगाशी म्हणजे तुम्हाला यामा एंटायसर क्लबचं एक्झाम्पल दिलं. सो दॅट इज एक्झाम्पल की इव्हन दो प्रिन्सिपल ऑफ म्युच्युअलिटी डज नॉट अप्लाय. पूर्वी काय व्हायचं, म्युच्युअलिटीचं प्रिन्सिपल आणलं जायचं. म्हणजे काय, की आम्ही एकत्र येऊन आमच्यातच, आता उद्या आपल्या वर्गातली 5 मुलांनी कॉन्ट्रीब्युशन करून नाश्ता करायला गेले. आता ही 5 जणांची ही अनरजिस्टर्ड असोसिएशन आहे आणि त्यांना जे त्यांनी कॉन्ट्रीब्युशन काढलं 350 रुपये समजा, तर ते जीएसटीला लायवर होतं ऍक्च्युली. तर तिथं काय होतंय की तिथं थोडक्यात 20 लाखाच्या आत आहे म्हणून प्रश्न येत नाही. पण उद्या समजा असं एखादं मोठं कॉलेज आहे मुंबई दिल्ली, इथं काही गोष्ट अनकॉमन नाही आहे, तर तिथल्या स्टुडंट्स म्हणून एक 5 स्टार हॉटेलमध्ये पार्टी ऑर्गनाईज केली तर ते कॉन्ट्रीब्युशन 20 लाखाच्या वर जाऊ शकतं. म्हणजे बरेच स्टुडंट्स असतील, तर समजा 1000 स्टुडंट समजा असतील, तर इट कॅन व्हेरी वेल गो बियॉन्ड 20 lakhs. सो इट विल बी लायबल टू जीएसटी. सो ट्रान्झॅक्शन बिटवीन क्लब सोसायटी 7(1)(a) ने हे ऍड केलेलं आहे. देन इम्पोर्ट ऑफ सर्व्हिसेस फॉर अ कन्सिडरेशन वेदर इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस ऑर नॉट. आणि तिसरं एक्सेप्शन काय दिलंय, शेड्यूल 1 मध्ये ऍक्टिव्हिटीज डन विदाउट कन्सिडरेशन. इथं कन्सिडरेशन जरी नसलं तरी सप्लाय होईल. तर यामध्ये 4 हे दिलेले आहेत केसेस. एक म्हणजे डिस्पोजल ऑफ बिझनेस असेट्स वेअर आयटीसी वॉज टेकन, ट्रान्झॅक्शन बिटवीन रिलेटेड पर्सन्स, ट्रान्झॅक्शन बिटवीन प्रिन्सिपल अँड एजंट, आणि इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस फॉर बिझनेस. तर इथं कन्सिडरेशन असो किंवा नसो, फ्रॉम तर ते बघू आपण. सो आता बघा हे 4 ट्रान्झॅक्शन काय आहेत. पहिलं आहे परमनंट ट्रान्सफर और डिस्पोजल ऑफ बिझनेस असेट्स वेअर आयटीसी वॉज अवेअर्ड ऑन सच असेट्स. आता इथं काय आहे की डिस्पोजल ऑफ असेट्स केलं तर मग कोणी म्हणेल की हा काय सप्लाय नाही आहे, ती माझी असेट खराब झाली म्हणून मी ती स्क्रॅप केली. पण हे स्पेसिफिकली इथं सप्लाय म्हणून ट्रीट केलेलं आहे. जरी कन्सिडरेशन असेल तर सप्लायच होणार आहे. ह्या 4 केसेस कुठल्या आहेत की कन्सिडरेशन नाहीये पण तरी पण सप्लाय म्हटलेलं आहे. सो मी एखादं स्क्रॅप म्हणून ते डिस्पोज केलं, पैसे घेतलेले नाहीत, तर त्या केसमध्ये काय होणार, जर मी ते मशीन खरेदी करताना त्याच्यावरचा आयटीसी घेतला असेल, पुढे जाऊन आपण आयटीसी बघणार आहे, त्याच्यावरती जो सप्लायरने जीएसटी चार्ज केलेला तो जर मी आयटीसी अवेल केला असेल तर हे माझं सप्लाय मानलं जाणार आणि त्याच्यावर मला जीएसटी भरायला लागणार. मग आता कन्सिडरेशनच मिळालेलं नाहीये, मग कसं काय, तर जे काय आयटीसी घेतलेलं होतं ते ठराविक प्रमाणात रिव्हर्स करायला लागलं. अशा पद्धतीने मला ते जीएसटी भरावं लागलं. तेवढ्या डिटेल्स मध्ये आपण जात नाही, बट दिस इज ऍक्टिव्हिटी विदाउट कन्सिडरेशन ट्रीटेड एज सप्लाय. नाव सेकंडली, सप्लाय ऑफ गुड्स और सर्व्हिसेस बिटवीन रिलेटेड पर्सन्स और डिस्टिंक्ट पर्सन्स. त्याला एक्झम्पशन दिले की एम्प्लॉयरने एम्प्लॉयरला 50,000 पर्यंत गिफ्ट दिलं तर ठीक आहे, तेवढं माफ.
रिलेटेड पर्सन्स म्हणजे कोण? तर सिस्टर कन्सर्न्स असतात. एकाच माणसाचे समजा त्याच्या वाईफचं किंवा त्याच्या सिस्टरचं, त्याच्या म्हणजे फॅमिली मेंबरचं कोणाचंही जे बिझनेस युनिट आहे सिस्टर कन्सर्न, ते रिलेटेड पर्सन होतं. किंवा कंपनी आणि डायरेक्टर हे रिलेटेड पर्सन आहेत. एम्प्लॉयर एम्प्लॉई हे रिलेटेड पर्सन्स आहेत. आणि डिस्टिंक्ट पर्सन म्हणजे काय, की एकाच व्यक्तीचे जीएसटी रजिस्ट्रेशन प्रत्येक स्टेटमध्ये वेगळं काढावं लागतं. सो एकाच व्यक्तीचे दोन स्टेटमध्ये दोन वेगळे जे रजिस्ट्रेशन आहेत त्यांना डिस्टिंक्ट पर्सन म्हटलेलं आहे. आणि त्यांनी एकमेकांमध्ये जो ट्रान्झॅक्शन म्हणजे आज समजा धरून चाला की एखादी कंपनी ऑल ओव्हर इंडिया ऑपरेट होते, बरोबर. आता डेल डेल समजा ऑल ओव्हर इंडिया ऑपरेट होते. डेल दिल्लीमध्ये मॅन्युफॅक्चर करतं लॅपटॉप. दिल्लीमध्ये मॅन्युफॅक्चर केल्यानंतर ऑल ओव्हर इंडिया सगळ्या स्टेट्समध्ये त्यांनी लॅपटॉप पाठवले. आता डेल दिल्लीनं डेल महाराष्ट्राला पाठवले. सो सेम कंपनी आहे, तर त्यांनी काय, नो बडी कॅन सेल गुड्स टू हिमसेल्फ ना. मी एका खिशातून दुसऱ्या खिशात टाकले, तुम्ही काय त्यावर जीएसटी भरावा का? पण इथं काय म्हटलं की जर डिस्टिंक्ट पर्सन्स आहेत तर तिथं कन्सिडरेशनचा प्रश्नच येत नाही. डेल महाराष्ट्र डेल दिल्लीला काही कन्सिडरेशन देणार नाही, बट स्टील दॅट इज ट्रीटेड एज लायबल टू दॅट इज ट्रीटेड एज सप्लाय लायबल टू जीएसटी. त्यावर जीएसटी त्यांना भरावा लागेल. तिथं कन्सिडरेशन जरी नसेल तरी पण जीएसटी भरावा लागेल, बरोबर. सो दिस इज रिलेटेड पर्सन किंवा डिस्टिंक्ट पर्सन्स मध्ये होणारा व्यवहार. फक्त यामध्ये काय केलंय, एम्प्लॉयरने एम्प्लॉईला 50,000 रुपयाची जर गिफ्ट दिले, 50,000 पर्यंत फायनान्शियल इयर मध्ये, तर मग ठीक आहे, तेवढ्याला सूट दिली. पण समजा 60,000ची भेट दिली तर एम्प्लॉयरने एम्प्लॉईला, एंटायर 60,000 विल बी लायबल टू जीएसटी. आता एम्प्लॉईने एम्प्लॉयरला भेट दिली तर दॅट विल बी टॅक्सेबल. तिथं 50,000चं लिमिट नाही. देन थर्ड, सप्लाय ऑफ गुड्स बाय प्रिन्सिपल टू एजंट और एजंट टू प्रिन्सिपल. म्हणजे काय, आता डेल महाराष्ट्रामध्ये गुड्स आले, मुंबईमध्ये गुड्स आले. आता डेलनी काय केले की सगळीकडे एजंट नेमले. आय एम गिव्हिंग एन इमॅजिनरी एक्झाम्पल. डेलचं असं अरेंजमेंट असेल असं काही नाहीये. डेल डायरेक्टली सेल पण करत असेल, मोस्टली सेलच करतात. पण धरून चालू की समजा डेलनी काय केलं की सगळीकडं एजंट्स नेमले ऑल ओव्हर महाराष्ट्र. आता कोल्हापूरचा जो एजंट म्हणजे काय, की त्याला आम्ही तुला माल पाठवणार बाबा, तू माल तुझ्याकडे ठेवायचा, विकायचा, आणि विकल्यावर आलेले पैसे जे आहेत तू मला द्यायचे आणि तुला 2%, 5%, 10% कमिशन मिळणार आहे. आता मी जेव्हा एजंटकडे माल पाठवतो तर मी काय त्याच्याकडनं पैसे घेत नाहीये. देर इज नो कन्सिडरेशन, बट स्टील सप्लाय ऑफ गुड्स बाय प्रिन्सिपल टू एजंट इज ट्रीटेड एज सप्लाय. आणि तसं समजा जसा हा सेलिंग एजंट आहे तसा बाईंग एजंट पण असू शकतो. समजा डेलनी सगळीकडं चिप सोर्सिंगसाठी एजंट ठेवले, सिलिकॉन चिप्स परचेस करण्यासाठी एजंट ठेवले. ते काय करतात, लोकली चिप्स परचेस करतात आणि परचेस केलेल्या चिप ते डेलच्या फॅक्टरीला पाठवतात आणि डेल सप्लायरला पेमेंट करतात, एजंटला नाही करत. एजंटला फक्त कमिशन देत. तर हा एजंटकडनं प्रिन्सिपलला झालेलं सप्लाय दॅट इज ऑल्सो लायबल टू जीएसटी इव्हन दो देर इज नो कन्सिडरेशन. सो ही तिसरी केस. आणि चौथी केस, इम्पोर्ट ऑफ सर्व्हिसेस बाय पर्सन फ्रॉम अ रिलेटेड पर्सन इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस. आता इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस फ्रॉम रिलेटेड पर्सन इन कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस ही जरी विदाउट कन्सिडरेशन असेल, बरोबर. तर काय की समजा हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड मी काय केलं की काही त्यांना मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसमध्ये काही टेक्निकल कन्सल्टन्सी पाहिजे होती. आणि म्हणून त्यांनी काय केलं, युनिलिव्हर इन्कॉर्पोरेटेड युके, त्यांची जे युएसए ही जी त्यांची दुसरी सिस्टर कंपनी आहे किंवा होल्डिंग कंपनी आहे, त्यांच्याकडून ही कन्सल्टन्सी घेतली फ्रीमध्ये, कारण ग्रुप कंपनी आहे. आता दिस विल बी लायबल टू जीएसटी. म्हणजे हे सप्लाय ट्रीट होणार इव्हन दो इट इज विदाउट कन्सिडरेशन, बट इफ इट इज इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस. पण समजा रिलेटेड पर्सन कडून इम्पोर्ट ऑफ सर्व्हिस केली मी, ओके, विदाउट कन्सिडरेशन. जसं मगाशी मी एक्झाम्पल दिलं की एक बिझनेसमॅन आहे, त्यानं लंडन मधल्या आर्किटेक्ट कडून विदाउट कन्सिडरेशन सर्व्हिस घेतली. आता तो जर अनरिलेटेड असेल, बरोबर आहे, अनरिलेटेड असेल, आता मगाशी आपण जे बघितलं, तर त्या केसमध्ये काय होणार आहे, आता इथं फर्दरन्स ऑफ बिझनेस नसल्यामुळे लायबल होणार नाही. आणि तू जर रिलेटेड असेल तर काय होणार आहे, तरी पण लायबल होणार नाही, कारण का, फर्दरन्स ऑफ बिझनेस नाहीये. पण आता ह्या बिझनेसमधनं त्या आर्किटेक्ट कडून कन्सल्टन्सी घेतली याच्या बिझनेसच्या ह्याची बिझनेसचं समजा ह्याचं एक शॉप आहे, त्याचं डिझाईन कन्सल्टन्सी त्याच्या भावाकडून करून.
रिलेटेड पर्सन आहे आणि त्याला पैसे पण दिले नाही, बट बिकॉज इट इज इन कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस दॅट विल बी ट्रीटेड एज सप्लाय. सो हे 4 त्याच्यामध्ये आले. ऍक्टिव्हिटी विदाउट कन्सिडरेशन मध्ये disposal of business assets where ITC was taken. Secondly, transactions between related or distinct persons. Thirdly, supply of goods by principal to agent किंवा agent to principal. And fourthly, import of service from a related person in the course of furtherance of business. आता स्पेसिफिक एक्सक्लुजन्स शेड्यूल 3 मध्ये काही एक्सक्लुजन्स दिलेले आहेत. तर सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड बाय द एम्प्लॉई टू द एम्प्लॉयर इन द कोर्स ऑफ एम्प्लॉयमेंट और इन रिलेशन टू एम्प्लॉयमेंट, बरोबर आहे. म्हणजे मगाशी म्हणजे प्रोफेसरचं एक्झाम्पल दिलं, तर तिथं त्यानं ती सर्व्हिस जी त्या कोऑर्डिनेटर आणि ऑर्गनायझेशन सर्व्हिस आहे ती त्यानं एम्प्लॉयरलाच दिली आहे, बट दॅट वॉज नॉट इन द कोर्स ऑफ एम्प्लॉयमेंट. त्यानं जे रेग्युलर जी सर्व्हिस देतो, ज्याची सॅलरी मिळते, दॅट इज नॉट जीएसटी, दॅट इज नॉट सप्लाय. सर्व्हिसेस बाय कोर्ट और ट्रायब्युनल, कोर्ट किंवा ट्रायब्युनल सर्व्हिसेस देतात, फीज घेतात, बट दॅट इज नॉट ट्रीटेड एज सप्लाय. कोर्ट फी जी भराल, ट्रायब्युनल फी भराल, किंवा कन्झ्युमर रिड्रेसल फोरम इज ऑल्सो ट्रीटेड एज कोर्ट. सो त्यामुळे दॅट इज नॉट लायबल टू जीएसटी. देन फंक्शन्स परफॉर्म बाय एमपीज, एमएलएज और अदर कॉन्स्टिट्युशनल पोस्ट होल्डर्स, किंवा आपण थोडक्यात कॉन्स्टिट्यूशन मध्ये जे स्टेटची जी डेफिनेशन बघतो ना, तर तिथे जे ऑनररी पोस्ट होल्डर्स आहेत स्टेटमध्ये, म्हणजे ते लोकल ऑथॉरिटी असेल, झेडपी असेल, एखादं पीएसयू पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग असेल, तर तिथे जे ऑनररी पोस्ट होल्डर्स आहेत, नॉट एम्प्लॉईज, तर त्यांनी दिलेले जे सर्व्हिसेस आहेत, दोज आर ट्रीटेड एज नॉट एज सप्लाय. तर सर्व्हिसेस ऑफ फ्युनरल, बरियल, क्रिमेटोरियम, मॉर्च्युरी, इन्क्लुडिंग ट्रान्सपोर्टेशन ऑफ द डिसीज्ड, तर हे सगळं शववाहिक आहे. सो हे सगळं नॉट सप्लाय. सेल ऑफ लँड अँड बिल्डिंग, this is also not treated as supply. However, sale of building where any part of consideration is received before issue of completion certificate is treated as supply of service. म्हणजे काय की फ्लॅट किंवा शॉप बिल्डर ज्यावेळेला विकतो आणि ₹1 जरी बिफोर कम्प्लिशन सर्टिफिकेट त्यांना ऍडव्हान्स घेतला, तर काय होईल, दिस सेल ऑफ फ्लॅट विल बी ट्रीटेड एज कन्स्ट्रक्शन ऑफ सर्व्हिस. त्यामागचं लॉजिक काय मांडले गव्हर्नमेंटने, आता ते करेक्ट आहे रॉंग आहे हा भाग वेगळा, पण कायद्यात असं म्हटलेलं आहे. लॉजिक काय मांडले की अजून कम्प्लिशन, एकदा कम्प्लिशन झालं की ती इमुव्हेबल प्रॉपर्टी म्हणून अस्तित्वात आली बिल्डिंग, मग तुम्ही त्याची खरेदी विक्री आहे ती गुड्स होत नाही, त्यामुळे त्याला जीएसटी लागणार नाही. पण अजून कम्प्लिशन पण झालेलं नाहीये, तोपर्यंत तुम्ही त्याच्याकडनं ऍडव्हान्स घेतला, भले ₹1, तर तिथे डीमिंग फिक्शन काय आहे, व्हॉट इज डीम्ड, तो जो बायर आहे, तो बायरनं त्यांना एंगेज केलेला आहे त्या घराचं कन्स्ट्रक्शन करण्यासाठी, आणि तो बिल्डर त्या घराचं कन्स्ट्रक्शन सर्व्हिस त्या बायरला द्यायला लागला, आणि म्हणून त्यावर जीएसटी लागला पाहिजे. आणि मग म्हणून त्यातला लँड पोर्शन बाहेर काढण्यासाठी थोडंसं त्याला 1/3 अबेटमेंट दिली जाते आणि उरलेल्या व्हॅल्यूवरती जीएसटी लावला जातो, म्हणून रेट कमी आहे. सो वी आर नॉट गोइंग टू दॅट, बट द पॉइंट इज दॅट इफ सेल ऑफ बिल्डिंग इज डन where there was no completion certificate, so if any amount, even ₹1 is received before completion, then entire amount is liable to GST. So sale of building is not a supply, but under construction building the sale is a supply. Then actionable claims sale किंवा सप्लाय जो आहे, that is not treated as supply. जसं sundry debtors ट्रान्सफर केले, माझे डेटर्स आहेत 10 लोकांकडनं, मला ₹10 लाख येणार आहे, मला ते रिकव्हरी करायला जमत नाहीये. मी काय केलं, एका माणसाला म्हटलं की बाबा तू घेऊन टाक आणि मला ₹9 लाख दे, आणि तू ₹10 लाख वसूल कर. नाउ दिस इज नॉट सप्लाय, ऍक्शनेबल क्लेम. फक्त ऍक्शनेबल क्लेम मध्ये इन्क्लूड कोणाला केले, म्हणजे सप्लाय मध्ये, तर लॉटरी, बेटिंग अँड गॅम्बलिंग, हे पण ऍक्शनेबल क्लेम असेल. लॉटरी सुद्धा माझा ऍक्शनेबल क्लेम असेल. लॉटरीचं तिकीट जेव्हा मी काढतो, तर मला जर ते लागलं तर माझा क्लेम अराईज होतो त्या पर्सनच्या अगेन्स्ट, लॉटरी सेलरच्या अगेन्स्ट. म्हणजे सो लॉटरी, बेटिंग अँड गॅम्बलिंग इज इन्क्लुडेड इन सप्लाय, इव्हन दो इट इज अन ऍक्शनेबल. म्हणून आता तो मोठा इश्यू चालू आहे. देन सप्लाय ऑफ गुड्स फ्रॉम आउटसाइड इंडिया टू अ प्लेस आउटसाइड इंडिया विदाउट गुड्स एंटरिंग इन टू इंडिया. इथं आउटसाइड इंडियाला शब्द आहे नॉन टॅक्सेबल टेरिटरी. म्हणजे काय की समजा मुंबईमध्ये एक इलेक्ट्रॉनिक गुड्स डीलर आहे, त्याला साऊथ आफ्रिकेमधनं 100 मोबाईल हँडसेट पाठवण्याची ऑर्डर. त्यानं काय केलं, त्याचा सप्लायर चायनामध्ये, चायनाच्या सप्लायरला सांगितलं की तू 100 हँडसेट डायरेक्टली माझ्या त्या आफ्रिकन कस्टमरला पाठव. गुड्स आर नॉट एंटरिंग इंडिया, सो दिस इज नॉट ट्रीटेड एज सप्लाय. जरी हा माणूस इंडियातला असला, त्यानं बिझनेस केला, त्याच्या बुक्स ऑफ अकाउंट्स मध्ये तो परचेस दाखवणार आहे, सेल दाखवणार आहे, बट स्टील इट इज नॉट ट्रीटेड एज सप्लाय इन इंडिया.
पुढचा आहे सप्लाय ऑफ इम्पोर्टेड गुड्स बिफोर क्लिअरन्स फॉर होम कन्झम्पशन. समजा हाच इलेक्ट्रॉनिक गुड्स वाला आहे, समजा त्याची आफ्रिकेची ऑर्डर कॅन्सल झाली आहे, मग चायनावाल्याला त्यांना सांगितलं की ठीक आहे बाबा तू पाठवून दे मला इंडियामध्ये, मुंबईला पाठवून दे, मी घेतो आणि विकतो इथं. आणि मग त्यानं धडाधड गिराईक शोधायला सुरुवात केली आणि त्याला ते गुड्स आले मुंबईमध्ये पोर्टला JNPT ला येऊन पडले आणि अजून त्यांना आता कस्टम्स क्लिअरन्स म्हणजे कस्टम्स ड्युटी भरून तो क्लिअरन्स करणार आणि मग तो इंडियामध्ये आणणार ते गुड्स. पण ते क्लिअरन्स करायच्या आधीच त्याला गिराईक सापडलं औरंगाबादचं आणि त्यानं काय केलं, ते गुड्स क्लिअरन्स करायच्या आधी त्याला म्हटलं की तुझं तू क्लिअरन्स करून घे आणि मला पैसे दे, विषय संपला. आता काय झालं या केसमध्ये, सो दिस इज सप्लाय ऑफ गुड्स बिफोर क्लिअरन्स फॉर होम कन्झम्पशन. तर आता काय होणार या केसमध्ये, ह्यानं ह्या व्यापाऱ्याने ज्या औरंगाबादच्या व्यापाऱ्याला जो सेल केला दॅट इज नॉट ट्रीटेड एज सप्लाय. सो दीज आर द ऍक्टिव्हिटीज नॉट ट्रीटेड एज सप्लायज, आर्ट ऍक्टिव्हिटीज. काही एक्झाम्पल्स बघू याच्यावर. तर सॅलरी रिसिव्ड बाय डायरेक्टर फ्रॉम कंपनी, तर सॅलरी नॉट ट्रीटेड एज सप्लाय. TDS 192 सेक्शन खाली होतं, आपण परवा इन्कम टॅक्स मध्ये बघितलं ते. देन व्हॉलंटरी पेपर चेकिंग ऑनरेरियम रिसिव्ड बाय प्रोफेसर फ्रॉम कॉलेज, नॉट सप्लाय. व्हॉलंटरी म्हणजे जे त्याच्या ड्युटीचा पार्ट नाहीये. फी चार्ज बाय कन्झ्युमर रेड्रेसर कोलम, नॉट सप्लाय. आता हे चायनाचं जे एक्झाम्पल दिलं ते, आणि ते खालचं पण क्लिअरन्स एक्झाम. लेट अस कम टू नेक्स्ट टॉपिक, इनपुट टॅक्स क्रेडिट, ITC. थोडस आपण एक 20 मिनिट अजून पुढे कंटिन्यू करू, कारण माझं टार्गेट आहे की उद्या आणि परवा या 2 दिवसात आपलं हे युनिट्स 7 आणि 8 संपतील. म्हणजे कारण सोमवारपासून 4-5 दिवस मी जरा बाहेर गावी असणार आहे, त्यामुळे जमणार नाही. सो एका फ्लो मध्ये आपण कव्हर करून टाकू. आता पुढचा पार्ट आहे इनपुट टॅक्स क्रेडिट, ITC. सो आपण यात काय काय बघणार आहे. सो मिनिंग आणि एक्झाम्पल ऑफ ITC. सेकंडली कंडिशन्स फॉर अवेलिंग ITC, कधी घेऊ शकतो. पुढचा भाग आहे डिसअलाउड ITC, की त्यामध्ये ब्लॉक्ड ITC आणि ITC ऑन एक्झम्प्टेड आउटवर्ड सप्लाय. मॅनर ऑफ युटिलायझेशन ऑफ ITC घेतलं ते वापरायचं कसं, आउटपुट टॅक्स भरायला वापरायचं आहे ते कसं वापरायचं, आणि रिफंड ऑफ ITC अक्युमुलेटेड बिकॉज ऑफ एक्सपोर्ट. सो पहिला भाग मिनिंग ऑफ ITC. नाउ वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ GST इज टू प्रोव्हाइड सिमलेस फ्लो ऑफ क्रेडिट सिमलेसली फ्लो व्हावं ITC. GST इज अ व्हॅल्यू ऍडेड टॅक्स. म्हणजे काय की प्रत्येक स्टेजला जी सप्लाय चेन आहे मॅन्युफॅक्चरर पासून एंड कन्झ्युमर पर्यंत, प्रत्येक स्टेजला काही व्हॅल्यू ऍडिशन होतं. जेवढं व्हॅल्यू ऍडिशन होतं तेवढ्यावरच GST बसावा, यासाठी इनपुट टॅक्स क्रेडिट दिलेलं आहे. मग हे कसं काम करतं, त्या चेन मधला प्रत्येक जो बिझनेसमॅन आहे तो काय करतो, तो जो सेल करतो, सेलला टेक्निकली आउटवर्ड सप्लाय आणि परचेसला टेक्निकली इनवर्ड सप्लाय. तो जो आउटवर्ड सप्लाय करतो त्याच्यावर तो आउटपुट GST भरतो, तो कस्टमर कडनं घेतो तो तेवढा GST. पण गव्हर्नमेंटला भरताना तो काय करतो की जेवढा त्यानं त्याच्या सप्लायरला पे केलाय तो मायनस करून नेट रक्कम भरतो. सो दिस इज हाऊ इट वर्क्स. ह्याचं एक्झाम्पल परवा मी दिलेलं होतं, तीच ही स्लाइड आहे. मॅन्युफॅक्चररनं 60,000 रुपये कॉस्ट, 10,000 प्रॉफिट, 70,000 प्राइस, त्यानं आउटपुट GST भरला 12,600. 82,600 त्यानं डिस्ट्रीब्युटर कडनं घेतले, गव्हर्नमेंटला त्यानं 12,600 भरले. आता डिस्ट्रीब्युटरच्या हातात कॉस्ट झाली 70,000, त्यानं प्रॉफिट ऍड केला 10,000, प्राइस झाली 80,000. आता 80,000 वर 18% 14,400 तो आउटपुट GST भरतो. तो भरताना गव्हर्नमेंटला काय करणार, कस्टमर कडून तो 14,400 ही इज कलेक्टिंग, बट व्हाईल पेइंग टू द गव्हर्नमेंट ही इज पेइंग ओनली 1,800. त्यानं काय केलं, 12,600 जे मागच्या सप्लायरला दिलेले होते ते मायनस करून 1,800 फक्त पे केले गव्हर्नमेंटला. तुम्ही इफेक्टिव्हली जर बघितलं तर त्याची जी व्हॅल्यू ऍडिशन आहे प्रॉफिट 10,000, तेवढ्यावर बरोबर 1,800 रुपये तो भरायला लागलाय. सो अशा पद्धतीनं ITC वर्क. सो दिस इज अन एक्झाम्पल, हे पूर्वी पण बघितलं. नाव बिफोर गोइंग टू ITC लेट अस डिस्कस सम इम्पॉर्टंट डेफिनेशन्स ऑर कन्सेप्ट. कारण डेफिनेशन ऍक्च्युअल ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या मी घेतलेल्या नाहीत, पण इसेन्शियल पार्ट घेतलाय. आता यामध्ये ITC कशाचं मिळतं तुम्हाला, तर 3 गोष्टींचं मिळतं. इनपुट्स, कॅपिटल गुड्स आणि इनपुट सर्व्हिसेस. आता इनपुट म्हणजे काय थोडक्यात, तर ज्याचं तुम्ही ट्रेडिंग करता, जी वस्तू तुम्ही खरेदी विक्री करता. आता डेलचा लॅपटॉप माणूस आहे तर लॅपटॉप, माऊस जे काय तो घेतो, कीबोर्ड्स, हे सगळे त्याच्यासाठी काही इनपुट्स आहेत, वस्तू थोडक्यात गुड्स, ज्याचं तुम्ही खरेदी विक्री करता किंवा जे मॅन्युफॅक्चरिंग मध्ये वापरतो, रॉ मटेरियल, कन्झ्युमेबल्स वगैरे हे सगळे. आता हा समजा डेल ही कंपनी ओरिजिनल कंपनी आहे, तर त्याच्यासाठी सगळे त्याचे मॉनिटर्स, त्याच्या आतले पार्ट्स, हे सगळं त्यासाठी रॉ मटेरियल झालं. कॅपिटल गुड्स म्हणजे तुमच्या मालमत्ता, असेट्स, बिझनेस असेट्स म्हणजे मशिनरी, फर्निचर, हे सगळं कॅपिटल गुड्स. व्हेकल्स, कम्प्युटर्स.
आणि इनपुट सर्व्हिसेस म्हणजे की ज्या सर्व्हिसेस तुम्ही बिझनेससाठी वापरता, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन आहे, सीए सर्व्हिस असेल, ऍडव्होकेट सर्व्हिस आहे, टेलिफोन सर्व्हिस आहे, गुड्स टेस्टिंग सर्व्हिस आहे, अशा ज्या काही सर्व्हिसेस घेतात. पण या सगळ्याला एक कॉमन कंडिशन आहे. इनपुट असो, कॅपिटल गुड्स असो, इनपुट सर्व्हिस असो, त्याच्या डेफिनेशन मध्येच म्हटलंय विच इज युज्ड इन द कोर्स ऑफ फर्दरन्स ऑफ बिझनेस, की जे बिझनेससाठी वापरता असं असेल तरच ते इनपुट होणार, तरच कॅपिटल गुड्स होणार, तरच इनपुट सर्व्हिस होणार, आणि तरच तुम्हाला आयटीसी मिळणार. सो या तिन्हीचं तुम्ही आयटीसी घेऊ शकता, इनपुटचं, कॅपिटल गुड्सचं किंवा इनपुट सर्व्हिसचं. आता पुढचा कन्सेप्ट आहे इनपुट टॅक्स. इनपुट टॅक्स म्हणजे काय? सो टॅक्स चार्ज ऑन इनपुट कॅपिटल गुड्स और इनपुट सर्व्हिस, ह्याच्यावरती जो टॅक्स तुम्हाला तुमच्या सप्लायरने ऍड केलेला आहे, तुमच्याकडनं वसूल केलेला आहे, दॅट बिकम्स युअर इनपुट टॅक्स. नाउ दिस कॅन बी सीजीएसटी, एसजीएसटी, आयजीएसटी और इट कॅन बी सेस. हे चारही टाईपची, किंवा युटीजीएसटी. आता युटीजीएसटी जेव्हा आपण म्हणतो ना, तर युटीजीएसटी इज ओनली लाईक एसजीएसटी होते, फक्त ते युनियन टेरिटरी असल्यामुळे त्याला युटीजीएसटी म्हणतात. पण अदरवाइज इट ऍक्ट्स ॲज अ एसजीएसटी होते. बरोबर. सो हे बेसिक कन्सेप्ट. आता पुढे येऊया, कंडिशन्स फॉर अवेलिंग आयटीसी. आयटीसी घेण्यासाठी काय कंडिशन्स आहेत? सो पहिल्यांदा सेक्शन 16(1) काय म्हणतो? एव्हरी रजिस्टर्ड पर्सन कॅन अवेल आयटीसी. आता पहिली गोष्ट म्हणजे तो रजिस्टर्ड पाहिजे तरच घेऊ शकतो. कॅन अवेल आयटीसी ऑफ इनपुट टॅक्स म्हणजे जीएसटी चार्ज टू हिम, त्याला जो चार्ज केलाय कोणी, सप्लायर, ते इथं म्हटलेलं नाही पण सप्लायर, ऑन गुड्स अँड सर्व्हिसेस सप्लाय टू हिम. तर त्याने जे गुड्स किंवा सर्व्हिसेस घेतलेले आहेत सप्लायर कडून, त्याच्यावर सप्लायरने जो चार्ज केलाय त्याचा आयटीसी त्याला मिळेल. नाउ इट मे बी द गुड्स मे बी इनपुट्स और कॅपिटल गुड्स किंवा सर्व्हिस. सो हा पहिला भाग, ही इज एंटायटल टू अवेल आयटीसी ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस सप्लाइड टू हिम. आता दुसरा पार्ट, सेकंड सबसेक्शन मध्ये 4 कंडिशन्स दिलेले आहेत आयटीसी अवेलेबलसाठी. फर्स्ट, की त्याच्याकडं इनवॉइस और एनी अदर डॉक्युमेंट फॉर टॅक्स पेमेंट शुड बी देअर. सप्लायरनं दिलेलं इनवॉइस पाहिजे किंवा टॅक्स पेइंग डॉक्युमेंट, म्हणजे इम्पोर्टेड गुड्स असतील तर त्यामध्ये आयजीएसटी लागतो, तर त्या केसमध्ये बिल ऑफ एंट्री पाहिजे. सो ही शुड बी इन पोझिशन ऑफ इनवॉइस और टॅक्स पेइंग डॉक्युमेंट. सेकंड कंडिशन आहे ही मस्ट हॅव रिसिव्ड द गुड्स और सर्व्हिसेस. जोपर्यंत त्याला ते गुड्स आणि सर्व्हिसेस मिळत नाहीत तोपर्यंत तो आयटीसी घेऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, की समजा मी गारमेंट डीलर आहे, गारमेंटचं शॉप आहे माझं, आणि काय झालं की समजा आता फेब्रुवारीमध्ये मी मालाची ऑर्डर दिली आणि मला काय झालं की 28 फेब्रुवारीला मला त्या मालाचं इनवॉइस आलं, तर माझी पहिली कंडिशन पूर्ण झाली. पण अजून माल आलेला नाही, त्याने 28 तारखेला डिस्पॅच केला, पण तो मला मिळणार आहे 1 मार्चला. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये मी ते आयटीसी घेऊ शकत, जेव्हा ते मला माल मिळणार तेव्हाच, म्हणजे मार्च मध्ये मी घेणार. जरी इनवॉइसची डेट फेब्रुवारी असेल तरी आयटीसी मला मार्च मध्ये. सो ही मस्ट रिसिव्ह द गुड्स. थर्डली, टॅक्स मस्ट बी पेड बाय द सप्लायर. आता मी ह्याचा आयटीसी कधी घेणार, की त्यानं मला बिलात लावला ठीक आहे, पण त्यानं बिलात लावला आणि त्यानं गव्हर्नमेंटला भरलाच नाही तर मला आयटीसी मिळणार नाही. म्हणजे टेक्निकली काय होणार, आता मी आयटीसी घेणार, पण उद्या जर त्यानं टॅक्स नाही भरला तर गव्हर्नमेंट माझ्याकडनं मी जे घेतलेलं आयटीसी आहे ते परत मागू शकतो. सो टॅक्स मस्ट बी पेड बाय द सप्लायर. अँड चौथी कंडिशन आहे की मी रजिस्टर्ड पर्सन जो आयटीसी घ्यायला लागलाय, ही मस्ट फर्निश हिज रिटर्न अंडर सेक्शन 39. रिटर्न अंडर सेक्शन 39 जीएसटीआर 3B. 2 रिटर्न भरायचे असतात. एक आहे जीएसटीआर 1, जे मंथली भरलं जातं, ज्याच्यामध्ये सेल्सचे फिगर टाकता तुम्ही जे काय सेल केलंय. आणि 3B मध्ये काय करता, तुम्ही सेल्स टाकता, त्याच्यावरचा आउटपुट टॅक्स टाकता, तुम्ही जे आयटीसी घेतले ते टाकता, आणि जो काही डिफरन्स वरती जो तुम्ही टॅक्स कॅश मध्ये पे करता ते भरता. तर हे 3B आहे. सो हे 3B रिटर्न मी जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत मला आयटीसी मिळणार नाही. सो 4 कंडिशन्स, की इनवॉइस शुड बी अवेलेबल, गुड्स और सर्व्हिस शुड बी रिसिव्ड, टॅक्स मस्ट बी पेड बाय द सप्लायर, आणि आय शुड फाईल माय जीएसटीआर 3B रिटर्न. पुढं, नो आयटीसी ऑफ कॅपिटल गुड्स. आता कॅपिटल गुड्स, समजा मी मशिनरी परचेस केली, 10 लाखाची मशीन आहे, त्याच्यावर त्यानं 1,80,000 जीएसटी लावला, 11,80,000चं बिल आहे. आता इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये मला मशीनवरचं डिप्रिसिएशन मिळणार आहे, तर मला 1,80,000 वरती जर मी डिप्रिसिएशन क्लेम केलं तर मला आयटीसी मिळणार नाही. जनरली असं होत नाही, आयटीसीच घेतला जातो आणि डिप्रिसिएशन क्लेम केलं जातं. ती एक प्रोव्हिजन केली. देन टाइम लिमिट फॉर अवेलिंग आयटीसी. मी कधी घेऊ शकतो आयटीसी? जसं आता हे माझं फेब्रुवारीचं आयटीसी आहे, ते मी मार्च मध्ये घेतो, तर ठीक आहे पुढे घेऊ शकतो. त्याला एक मॅक्झिमम लिमिट आहे. काय आहे?
So ITC of a particular financial year can be availed up to maximum of 30th of November of the following financial year or date of filing of annual return whichever is earlier. प्रत्येक वर्षाचं अॅन्युअल रिटर्न भरायचं असतं, तर ते अॅन्युअल रिटर्न जर तुम्ही आधी भरलं तर तिथपर्यंतच तुम्ही आयटीसी घेऊ शकता. आणि जर अॅन्युअल रिटर्न भरलं नाही तोपर्यंत तर मग मॅक्झिमम टाइम लिमिट आहे 30 नोव्हेंबर. पूर्वीही म्हणजे 20 ऑक्टोबर 22 ऑक्टोबर अशी होती, आता वाढून 30 नोव्हेंबर केलेली. सो दिस इज द टाइम लिमिट. नाव कंडिशन्स फॉर अवेलिंग आयटीसी कंटिन्यू. पुढची कंडिशन काय आहे की आता सप्लायर जो आहे तो जीएसटीआर 1 ज्या वेळेला भरतो, त्याचा सेल्सचं रिटर्न भरतो, तर माझ्या जीएसटी लॉग इन मध्ये मला 2A किंवा 2B या फॉर्म मध्ये माझ्या कोणकोणत्या सप्लायरने किती जीएसटी मला दिलाय हे दिसतं. सो हे मला दिसलं पाहिजे, हे माझ्या 2B मध्ये रिफ्लेक्ट झालं पाहिजे, तरच मला त्याचा आयटीसी मिळणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत 2B मध्ये रिफ्लेक्ट होत नाही तोपर्यंत मला आयटीसी मिळणार नाही. सो दिस इज 5th कंडिशन. देन आयटीसी कॅन बी अवेल्ड ओनली टू द एक्सटेंट अवेलेबल इन जीएसटीआर 2B. म्हणजे समजा या गारमेंट डीलरनं 10 लोकांकडनं फेब्रुवारीमध्ये माल खरेदी केला, त्यातल्या 9 लोकांनी जीएसटीआर 1 भरले आणि त्यात दाखवलं की ह्याला आम्ही ह्याचा जीएसटी नंबर टाकला या शॉप ओनरचा, आणि त्यामुळे ह्याचा जीएसटी नंबर टाकल्यामुळे ह्याच्या 2A मध्ये 2B मध्ये दिसलं ते, आणि एका माणसानं टाकलाच नाही त्याचा नंबर, ते रिटर्न भरलंच नाही, तर ते 2B मध्ये दिसत नाही, तर त्याचा आयटीसी तुम्हाला मिळणार नाही. इन केस गुड्स आर रिसिव्ड इन लॉट्स, आयटीसी विल बी अवेलेबल वेन लास्ट लॉट इज रिसिव्ड. बरोबर आहे. समजा हे इनवॉइस पाठवलं त्यानं, पण 10 ट्रक मधनं माल पाठवला आणि 6 ट्रक मला 28 फेब्रुवारी पर्यंत आले आणि 4 ट्रक 1 मार्चला आले, तर सगळं 10च्या 10 ट्रकचं आयटीसी मला मार्च मध्येच मिळणार आहे, वेन लास्ट लॉट इज रिसिव्ड. त्यानंतर इन केस ऑफ बिल टू शिप टू मॉडेल, डिलिव्हरी टू कन्सायनी शॅल बी ट्रीटेड एज रिसिव्ह बाय द बायर. म्हणजे काय की जसं आता समजा असं झालं की मी समजा डीलर आहे, मोबाईल हँडसेटचा डीलर आहे, आणि मी काय करतो की दिल्लीमधनं परचेस करतो आणि ऑल ओव्हर इंडिया माझे कस्टमर्स आहेत त्यांना मी सेल करतो. मी दिल्लीमधनं परचेस करून कोल्हापूरच्या गोडाऊनला मागवतो आणि सगळीकडे विकतो. आता मला काय झालं की मला गुरगाव मधल्या एका बायरची ऑर्डर आली की मला 100 हँडसेट पाहिजे. आता माझ्या स्टॉकमध्ये कोल्हापुरात नाही आहेत. मी माझ्या सप्लायरला काय सांगितलं की तू काय कर, डायरेक्टली माझ्या कस्टमरला पाठवून देशील. आता ह्याला म्हणतात बिल टू शिप. मात्र तू काय करायचं की बिल रेज करताना बिल टू मध्ये म्हणजे बायर म्हणून माझं नाव टाकायचं, आणि कन्सायनी म्हणजे ज्याला माल पाठवलाय तो कन्सायनी म्हणून त्याचं नाव टाकून माल डायरेक्टली त्याच्याकडे जाऊ दे. आता आपण मगाशी ज्या कंडिशन्स बघितल्या, तर एक कंडिशन काय होती की गुड शुड बी रिसिव्ड. आता इथं मग मला बायर म्हणून माझं नाव आहे, तर आयटीसी मला मिळणार का नाही मिळणार? पण तो काय करणार आहे, तो मला बिल करणार आहे, कन्सायनी म्हणून त्याचं नाव टाकणार आहे, आणि मी इथनं माझं बिल माझ्या कस्टमरला रेज करणार. आता सिस्टीम काय आहे की माझा जो सप्लायर आहे त्यानं जो जीएसटी मला लावलाय त्याचा आयटीसी मी घेणार, आणि मी जे बिल माझ्या कस्टमरला देतो त्याचा आयटीसी माझा कस्टमर घेणार. तर या केसमध्ये गुड्स मला फिजिकली मिळत जरी नसले तरी सेक्शन काय म्हणतो की इन केस ऑफ बिल टू शिप टू ट्रान्झॅक्शन, वेन द गुड्स आर डिलिव्हर्ड टू द कन्सायनी, इट इज स्टेटेड दॅट द बायर हॅज रिसिव्ड द गुड्स. सो हा एक भाग त्यामध्ये. देन पुढची एक कंडिशन आहे की इफ पेमेंट टू द सप्लायर इज नॉट मेड विदिन 180 डेज ऑफ द बिल, तर मग आयटीसी शुड बी रिव्हर्स्ड. समजा मी आता आयटीसी घेतलं पण त्या सप्लायरला मी 6 महिने पेमेंटच केलं नाही, तर 6 महिने पूर्ण झाल्यावर ते आयटीसी मी परत उलट करायचं, रिव्हर्स करायचं, म्हणजे पे बॅक करायचं गव्हर्नमेंटला. आणि मग नंतर जेव्हा केव्हा मी सप्लायरला पेमेंट करेन त्यावेळेला मी ते परत आयटीसी घेऊ शकतो. सो दीज आर द कंडिशन्स फॉर अवेलिंग द आयटीसी, सेक्शन 16 मध्ये. नाव अदर कंडिशन्स, आता या 16 मध्ये नाही आहेत, पण ह्या डेफिनेशन जर बघितली तर त्या डेफिनेशन मध्ये इनपुट सर्व्हिस आणि कॅपिटल गुड्स मध्ये तिन्ही ठिकाणी काय म्हटलंय, दीज मस्ट बी युज्ड इन द फर्दरन्स ऑफ बिझनेस. त्यासाठी असेल तरच तुम्हाला आयटीसी मिळणार, फर्दरन्स ऑफ बिझनेस साठी नसेल तर नाही मिळणार. फॉर एक्झाम्पल की ह्या गार्मेंट सेलरने काय केलं की कपडे मागवले, मग त्यातले काही लॉट त्यांना दिवाळीसाठी आपल्या घरातल्या लोकांसाठी वापरले, तर ह्याच्यावरचं जे आयटीसी आहे ते त्याला मिळणार नाही. किंवा कधी कधी कंपन्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी मध्ये काही खर्च करतात, काही वस्तू देतात, काही सर्व्हिसेस देतात. त्याच्यासाठी आता मध्ये माझं एक मोठं क्लायंट आहे कोल्हापूरमधलं, तर त्यांनी काय केलं की कोविड काळामध्ये सीपीआर साठी त्यांनी काही कसली तरी मशिनरी त्यांनी सीपीआरला देऊन टाकली. तर 1 कोटी रुपयाचं मशीन होतं, तर त्याच्यावरचा जो 18 लाख जीएसटी होता त्याचा आयटीसी त्यांना मिळणार नाही, कारण सीएसआर आहे, बिझनेससाठी नाही आहे तुमचं. पुढच्या भागाकडे आयटीसी अपोर्शनमेंट आणि ब्लॉक आयटीसी. आता सेक्शन 17 मध्ये काय म्हटलंय
की आयटीसी साठी कंडिशन काय आहे बघा, की तुम्हाला आयटीसी का मिळतं, की तुम्ही गुड्स खरेदी केले आणि ते विकले किंवा सर्व्हिस घेतली आणि सर्व्हिस प्रोव्हाइड केली, तर तुमच्या आउटपुटवर तुम्ही जीएसटी भरता, म्हणून तुमच्या इनपुटचा जीएसटी त्यातनं मायनस करायला अलाउड आहे. पण समजा तुमचं आउटपुट जर एक्झम्प्टेड असेल, त्याच्यावर तुम्ही जीएसटी भरतच जर नसाल, तर तुम्हाला आयटीसी मिळणार नाही त्याचं. सो म्हणून सेक्शन 17 काय म्हणतो, की अपोर्शनमेंट. आता ह्यात काय होऊ शकतं, की समजा दोन पॉसिबिलिटीज आहेत, की एक माझा जो आउटपुट सप्लाय तो एक्झम्प्टेड आहे, तर मला आयटीसी मिळणारच नाही त्या केसमध्ये. बरोबर आहे. जसं आता फॉर एक्झाम्पल मी म्हटलं की एखादं कॉलेज आहे, आता आपलंच कॉलेज आहे, भारतीय विद्यापीठ आहे. भारतीय विद्यापीठ काय आहे, की एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन आहे, त्यामुळे त्यांच्या सगळ्या फीज या एक्झम्प्ट आहेत. आता भारतीय विद्यापीठला जे सीए सर्व्हिस देतात ते जीएसटी लावतात. मग तो त्याचा आयटीसी भारतीय विद्यापीठ घेऊ शकतं का? नाही, कारण तुम्ही एक्झम्प्टेड सप्लाय करायला लागलाय सगळं, तुम्हाला आयटीसी मिळणार नाही. टेलिफोन बिल आहे, आयटीसी मिळणार नाही. सो एक्झम्प्टेड सर्व्हिस सगळी देत आहे, तर तुम्हाला आयटीसी मिळणार. पण कधी कधी असं होऊ शकतं की पार्टली एक्झम्प्टेड आणि पार्टली टॅक्सेबल. जसं फॉर एक्झाम्पल, सेकंड एक्झाम्पल बघा, की एक फर्म आहे जी कार्गो हँडलिंग म्हणजे हमालीची सेवा देते. पण हमाली कशाची करते? गहू तांदळाची पण हमाली करते आणि फर्निचरची पण हमाली करते. आता गहू तांदळाच्या हमालीतनं त्याला 1 लाख रुपये मिळाले आणि फर्निचरच्या हमालीतनं 2 लाख रुपये मिळाले. आणि आता हे झालं तिचं आउटपुट. आता गहू तांदळाच्या हमालीची जी 1 लाख रुपये त्याच्यावर तू जीएसटी भरणार नाही. तांदळाची ह्याची जी हमाली आहे फर्निचरची 2 लाख, त्याच्यावर तू जीएसटी भरणार आहे, आउटपुट जीएसटी. आता त्याला सीएनं बिल केलं आणि सीएनं बिल केले 30,000 आणि त्यानं 5400 हे लावलंय, जीएसटी लावलंय. आता या 5400 आयटीसी मधला प्रपोर्शनेट म्हणजे 1/3 जो आहे तो काय होणार आहे, की तो कार्गो हँडलिंग ह्याचा अग्री प्रोड्यूस आहे तो मिळणार नाहीये, आणि जो 2/3 आहे तो मात्र त्याला मिळणार आहे. थोडक्यात एक्झाम सप्लाय साठीचा मिळणार नाही, किंवा नॉन बिझनेस साठी असेल. पहिलं एक्झाम्पल बघ, एका स्टेशनरी शॉपने काय केलं, की 1000 नोटबुक खरेदी केले, पण त्यानं काय केलं, त्यातले 100 गरीब मुलांना मोफत वाटले. आता आयटीसी घेताना तो 1000 नोटबुक्स नाही घेऊ शकत, फक्त 900च घेऊ शकतो. दिस इज अपोर्शनमेंट, की बिझनेस यूज आणि नॉन बिझनेस यूज असेल तर जेवढं बिझनेस यूजचं आहे तेवढंच आयटीसी मिळेल. आणि जर एक्झम्प्ट आणि टॅक्सेबल साठी जर काही वस्तू किंवा सर्व्हिसेस घेतल्या असतील, तर जेवढा पार्ट टॅक्सेबल साठी वापरलाय तेवढ्याच आयटीसी मिळणार, एक्झम्प्टेडचं मिळणार नाही. त्यात एक नोट लक्षात घ्यायची, की एक्सपोर्ट इज नॉट अन एक्झम्प्टेड सप्लाय. काल आपण बघितलं की हेच एक्सपोर्टवरती मी आउटपुट टॅक्स भरत नाहीये, पण एक्सपोर्ट इज स्टेटेड एज टॅक्सेबल सप्लाय. त्यामुळे एक्सपोर्टसाठी जे काही माझं वापरलेलं आहे वस्तू सर्व्हिसेस, त्याचा आयटीसी मला मिळणार आहे. सो दिस इज अबाउट अपोर्शनमेंट. आता ब्लॉक्ड आयटीसी. तर ब्लॉक्ड आयटीसी म्हणजे काय, की काही गुड्स काही सर्व्हिसेस अशा आहेत की ज्याचं आयटीसी ब्लॉक केलं, ज्याचं आयटीसी तुम्हाला मिळणार नाही. असे एक 7-8 एक्झाम्पल्स आहेत. लेट अस सी दोज एक्झाम्पल्स. पहिलं एक्झाम्पल आहे मोटर व्हेकल्सचा आयटीसी मिळणार नाही. पण कुठल्या? पॅसेंजर व्हेकल्स. म्हणजे थोडक्यात काय, की ट्रक घेतला, टेम्पो घेतला बिझनेससाठी, तर त्याचा आयटीसी मिळणार. समजा एखादा व्यापारी आहे, तर तो काय करतो, की तुझा माल देण्यासाठी त्याने एखादा टेम्पो खरेदी केला, त्याचा आयटीसी मिळणार त्याला. पण पॅसेंजर व्हेकलचा आयटीसी मिळणार नाही. कुठल्या? 13 सीट पेक्षा कमी कपॅसिटी असलेल्या. म्हणजे समजा एखादी बस घेतली तर त्याचं मिळेल तुम्हाला. पण छोट्या कार घेतली, टू व्हीलर घेतली, इलेक्ट्रिक व्हेकल घेतली, काही पण बिझनेससाठी असेल, एखाद्या दुकानदारानं त्याच्या धंद्यासाठी कार घेतली आहे, नाही मिळणार आहे. पॅसेंजर व्हेकलचं मिळणार नाही. फक्त एक्सेप्शन काय आहे, कुणाला मिळणार, की जे लोक त्याच बिझनेसमध्ये आहेत, की ज्यांचा धंदाच आहे की पॅसेंजर व्हेकल खरेदी विक्री. म्हणजे आता माय हुंडाई किंवा सुझुकी कार्स किंवा हुंडा, महालक्ष्मी हुंडा, मिरजे हुंडा, ह्या लोकांना मिळणार. कारण ते घेऊन ते विकणार आहेत ना, मग त्याच्यावर आउटपुट जीएसटी भरणार आहेत, तर त्यांना मिळणार. पण बाकीच्यांना मिळणार नाही. तर फर्दर सप्लाय करणाऱ्यांना मिळणार, पॅसेंजर ट्रान्सपोर्ट सर्व्हिस देणाऱ्यांना मिळणार. समजा माझा बिझनेस काय आहे, की मी 10 इंडिका घेतलेत आणि त्या इंडिका मी भाड्यानं दिले, तर मला मिळणार आयटीसी इंडिकाचं. किंवा ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूल, मी गाडी घेतली कशासाठी, मी ट्रेनिंग स्कूल चालवतो, मला त्याचा आयटीसी मिळणार. सो या तिघांना मिळणार, बाकी कोणालाही मिळणार नाही. सेम तरतूद जशी व्हेकल आहे तशी सेम तरतूद व्हेसल्स आणि एअरक्राफ्ट, सेम, काय फरक नाही. मोटर व्हेकल, व्हेसल किंवा एअरक्राफ्ट. पुढचा, इन्शुरन्स, रिपेअर्स, मेंटेनन्स ऑफ व्हेकल्सचा आयटीसी मिळणार नाही. बरोबर. जे एखादा बिझनेसमॅन आहे तर त्याला त्याच्या बिझनेसमध्ये कार आहे,
तर त्याचं इन्शुरन्सचं आयटीसी मिळणार नाही, रिपेअर्स मेंटेनन्सचं मिळणार नाही. फक्त ते कोणाला मिळणार? वरती जे 3 एक्झाम्पल दिले त्या लोकांना मिळणार. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे फूड, कॅटरिंग, हेल्थ, ब्युटी, कॉस्मेटिक किंवा रेंटिंग ऑफ व्हेकल्स, क्लब मेंबरशिप, या सगळ्याचा आयटीसी मिळणार नाही. कारण हे पर्सनल कन्झम्पशनचे आयटम आहेत. म्हणजे फूड म्हणजे काय, की समजा तुम्ही एक फॅक्टरी आहे तुमची आणि तुम्ही तुमचे एम्प्लॉईजना टूरवर पाठवलं, ते टूर करून आले, त्यात हॉटेलची बिलं त्यांनी क्लेम केली, तर त्यातलं जे अकोमोडेशनचं मिळेल, पण रेस्टॉरंटचा आयटीसी मिळणार नाही. फक्त याला एक अपवाद आहे, की जर ते आयटीसी जे आहे ते तुम्ही त्याच प्रकारची सर्व्हिस पुढे देण्यासाठी किंवा त्याच प्रकारचं सप्लाय करण्यासाठी वापरलं असेल तर तुम्हाला मिळेल. फॉर एक्झाम्पल की समजा मी कमर्शियल कोचिंग क्लासेस घेतो आणि कमर्शियल कोचिंग क्लासेस घेत असताना मी काय केलं, की मी एक मोठं इव्हेंट केली, बजेट 2023 चेंजेस, आणि या इव्हेंटसाठी मी ₹1000 फी चार्ज केली आणि त्यात म्हटलं काय, की माझं लेक्चर प्लस फूड असे मी ₹1000 चार्ज केले. आणि मग त्यासाठी मी कॅटररला पेमेंट केलं आणि कॅटररनं मला जीएसटी लावला. आता मला आयटीसी मिळेल, कारण मी आउटपुट सर्व्हिस जी द्यायला लागलोय ती दोन्हीची द्यायला लागलोय. फूड प्लस कंपोजिट सप्लाय, काल जो आपण बघितलं, की त्यामध्ये मी फूड प्लस कोचिंग किंवा कन्सल्टन्सी असं मी दोन्ही द्यायला लागलो. तर त्यामुळे आउटपुटवर मी जीएसटी भरतो, तर त्यामुळे मला त्या केसमध्ये मिळेल. देन कन्स्ट्रक्शन रिलेटेड कुठल्याही गोष्टीचा आयटीसी मिळणार नाही. म्हणजे वर्क्स कॉन्ट्रॅक्ट सर्व्हिस, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला, समजा माझी एक फॅक्टरी आहे, ती बांधायची सर्व्हिस एका कॉन्ट्रॅक्टरला, वर्क्स कॉन्ट्रॅक्ट म्हणजे मटेरियल तुझं, लेबर तुझं, सगळं तुझं तू करून दे, तर त्याला मी जे देतो त्याचं मला आयटीसी मिळणार नाही. बरोबर आहे? किंवा ते मी समजा मी बांधतोय, मी मटेरियल खरेदी करतोय, सिमेंट असेल, स्टील असेल, तर त्याचा आयटीसी मिळणार नाही. परत ह्याला अपवाद एकच आहे, की जो बिल्डर आहे म्हणजे जो वर्क्स कॉन्ट्रॅक्टर आहे, तर त्या वर्क्स कॉन्ट्रॅक्टरला मी दिलं, तर त्यानं काय केलं, की त्यानं त्यातला एक पार्ट दुसऱ्या वर्क्स कॉन्ट्रॅक्टरला दिला, तर त्याच्या हातात त्याला आयटीसी मिळेल. कारण तो वर्क्स कॉन्ट्रॅक्ट आउटपुट सर्व्हिस पण सेम आहे, इनपुट सर्व्हिस पण सेम आहे, त्याला मिळेल. पण बाकी कुणाला, जनरल बिझनेसमॅनला कन्स्ट्रक्शन सर्व्हिसचा आयटीसी मिळणार नाही. म्हणूनच शॉप खरेदी केलं तर त्या बिल्डरनं जो जीएसटी लावलाय त्याचा आयटीसी तुम्हाला मिळणार नाही. देन गुड्स अँड सर्व्हिसेस ऑन विच टॅक्सेस पेड अंडर कंपोजिशन, काल आपण बघितलं कंपोजिशन स्कीम. कंपोजिशन स्कीमचा आयटीसी मिळायचा प्रश्न येणारच नाही, कारण तो बिलात लावूच शकत नाही म्हणून, तर त्यामुळे त्याचा आयटीसी मिळणार नाही. गुड्स अँड सर्व्हिसेस यूज फॉर पर्सनल कन्झम्पशन. पर्सनल कन्झम्पशन म्हणजे जसं मगाशी म्हटलं, की त्या माणसानं गार्मेंट ओनर आहे, तर त्यानं काही माल खरेदी केला, तो स्वतःच्या घरी नेला, तर त्याचा आयटीसी मिळणार नाही. लॉस्ट, स्टोलन, डिस्ट्रॉइड, रिटर्न ऑफ और डिस्पोज बाय वे ऑफ गिफ्ट्स अँड फ्री सॅम्पल. आता यामध्ये लॉस्ट आणि फ्री सॅम्पल्स असे दोन भाग आहेत. आता यात काय होतं, की फॉर एक्झाम्पल कोल्हापूरमध्ये 2-3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी फ्लड आला. तर फ्लडमध्ये बऱ्याच लोकांचं जे माल आहे तो खराब झाला. आता त्याचं त्यांनी आयटीसी घेतलेलं होतं. आता तुम्हाला आयटीसी का मिळतंय? पण तुम्ही तो विकणार आहे आणि त्या आउटपुटवर जीएसटी भरणार आहे म्हणून. तुम्ही त्याचा आयटीसी घेऊन बसलाय आणि तो माल तर आता विकणार नाहीये, तर त्यामुळे त्याचा आयटीसी मिळणार नाही. म्हणजे लॉस, स्टोलन किंवा डिस्ट्रॉइड गुड्स आहे त्याचं मिळणार नाही. किंवा फ्री सॅम्पल म्हणून तुम्ही दिला, तर आता त्याच्यावर तुम्ही आउटपुट जीएसटी भरणार नाहीये, फ्रीमध्ये वाटले, कन्सिडरेशन नाहीये, तर तिथं कन्सिडरेशन नाहीये, तर मग ते जे फ्री वाटलेले जे गुड्स आहेत त्याचा आयटीसी पण तुम्हाला मिळणार नाही. सो दीज आर द ब्लॉक्ड आयटीसी. आता सेक्शन 18 मध्ये काही स्पेसिफिक सर्कमस्टन्सेस दिलेत आयटीसीशी संबंधित. पहिलं काय आहे, की कधी कधी 20 लाख क्रॉस केल्यावर तुम्ही जीएसटी रजिस्ट्रेशन घेता. आता तुम्ही माल खरेदी करून ठेवलाय, बरं बिझनेस चालू केला, समजा 1 कोटीचा माल खरेदी केला, त्यावर 18 लाख रुपये ऑलरेडी जीएसटी पे केलाय सप्लायर्स, आणि अजून विक्रीला सुरुवात नाही, पहिल्या महिन्यात विक्री झाली 20 लाख. आता तुम्ही रजिस्ट्रेशन घेतलं, 20 लाखाची विक्री केल्यावर रजिस्ट्रेशन घेतलं. आता इथून पुढे जो तुम्ही माल विकाल त्याच्यावर तुम्ही आउटपुट जीएसटी भरणार, पण आता तुम्ही खरेदी एवढ्या लवकर करणार नाही, आणि ह्या 1 कोटीचा जो माल खरेदी केलेला, 20 लाख विक्री होत असताना त्यातला 15 लाखाचा माल संपलाय, 85 लाखाचा माल शिल्लक आहे. आता हा माल पुढे तुम्ही विकणार आहे, ह्याच्यावर ऑलरेडी जीएसटी पेड आहे. तर म्हणून इथं काय म्हटलं, की रजिस्ट्रेशन ज्या दिवशी केलं त्या दिवशी स्टॉकमध्ये जो गुड्स आहे त्याचा आयटीसी तुम्हाला मिळणार. सिमिलरली अशी सिच्युएशन, की समजा तुमचा रनिंग बिझनेस आहे आणि तुमचा माल हा एक्झम्प्ट होता. समजा तुम्ही गहू विकता, गव्हाचे व्यापारी आहात, गहू समजा एक्झम्प्ट आहे, अजून एक्झम्प्टच आहे, आणि नंतर काय झालं, की नंतर सडनली एक दिवस गहू टॅक्सेबल झाला. आता काय होणार, आता तुमच्याकडे स्टॉकमध्ये ज्या काही वस्तू, आता गव्हावर तर काही जीएसटी नसणार आहे,
पण समजा गव्हासाठी तुम्ही पोती खरेदी करून ठेवलेली होती आणि त्या पोत्यांवरती तुम्ही जीएसटी पे केलेला होता सप्लायरला. तर स्टॉकमध्ये जेवढी केवढी पोती आहेत आतापर्यंत त्याचं आयटीसी मिळत नव्हतं, कारण तुम्ही एक्झम्प्टेड मध्ये होता. पण आता तुम्ही टॅक्सेबल झाल्यानंतर जी काही पोती स्टॉकमध्ये आहे त्याचा आयटीसी तुम्हाला मिळणार. बरोबर. किंवा उलट झालं की समजा एवढे दिवस तुम्ही टॅक्सेबल सप्लाय, समजा तुम्ही लॅपटॉप विकताय, तर लॅपटॉप विकत असल्यामुळे तुम्ही जीएसटी आयटीसी घेताय, आउटपुट जीएसटी भरताय, आणि सडनली समजा 1 मार्च पासून लॅपटॉप हे एक्झाम झाले, तर 28 फेब्रुवारीला स्टॉकमध्ये जेवढे केवढे लॅपटॉप्स आहेत त्याच्यावरचा जो काही आयटीसी आहे तो तुम्हाला रिव्हर्स करावा लागला. सो हे सेक्शन 18 मध्ये. किंवा चेंज इन कॉन्स्टिट्यूशन ऑफ बिझनेस झाला तर जुन्याचा आयटीसी नव्याला मिळणार. म्हणजे समजा प्रोप्रायटरी बिझनेस आहे, त्याची डेथ झाली, मुलानं बिझनेस पुढे घेतला, तर मुलगा वेगळा प्रोप्रायटर वेगळा होता, दोघांचे पॅन वेगळे आहेत, पण ज्या प्रोप्रायटरचा जो काही जीएसटी शिल्लक होता तो त्या मुलाला पुढे मिळणार. किंवा समजा एखादी कंपनी टेक ओव्हर केली, दुसऱ्या कंपनीमध्ये मर्ज झाली, जुन्या कंपनीचा जो शिल्लक आयटीसी आहे तो नवीन कंपनीला मिळणार. त्यानंतर कॅपिटल गुड्सचं डिस्पोजल जर तुम्ही केलं तर त्याच्यावर आयटीसी किती भरायचं आहे. तर कॅपिटल गुड्स खरेदी करताना जो आयटीसी घेतलेला, समजा एक मशीन मी घेतलेलं 3 वर्षापूर्वी, समजा 1 कोटीचं मशीन घेतलं आणि त्याच्यावर 20 लाख रुपये जीएसटी मी भरलेला होता. तर आता आज मी 3 वर्षानंतर ज्यावेळेला ते डिस्पोज करतोय, विकतोय, तर मला किती आयटीसी भरायचा आहे किंवा आयटीसी रिव्हर्सल करायचं आहे. तर 2 कॅल्क्युलेशन आहे. एक तर पर क्वार्टर 5% प्रमाणात. आता माझे 3 वर्ष म्हणजे माझे 12 क्वार्टर झाले, तर 12 × 5 60%. 60% आयटीसी मी त्यातलं मायनस करायचं 20 लाख मधला, म्हणजे 12 लाख मायनस केला, उरले 8 लाख. तर मला आता 8 लाख रुपये जीएसटी भरायचा आहे. किंवा मी ते मशीन विकताना जी प्राइस चार्ज केली आहे त्याच्यावर जो काही टक्केवारी नाही, म्हणजे 50 लाखाला मशीन विकलं तर 18% प्रमाणे 9 लाख येतो. त्या दोन्हीतलं विच एव्हर इज हायर, म्हणजे आता 8 आणि 9 म्हणजे 9 लाख होणार. आणि मशीन समजा मी 40 लाखाला विकलं तर टक्केवारीनं 7,20,000 येतो, तर मी 8 लाख. सो दिस इज अबाउट डिस्पोजल ऑफ कॅपिटल गुड्स. सो हे सेक्शन 18 मध्ये ह्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. आता पुढचा पार्ट आहे युटिलायझेशन ऑफ आयटीसी, सेक्शन 14 आहे. आता आयटीसी जसं बघितलं, सीजीएसटी, एसजीएसटी, आयजीएसटी, सेस, असे 4 प्रकारचे आयटीसी तुम्हाला येतात. आता तुम्ही खरेदी करताना तुमच्या मालावरती हे 4 टाईपचे आयटीसी आले, सीजीएसटी, एसजीएसटी आणि आयजीएसटी. सध्या 3च बघू. आता एसजीएसटी म्हणतो त्यावेळेला त्यात युटीजीएसटी पण धरा. ठीक आहे. आता ह्याचा वापर मी करणार आहे पेमेंट करण्यासाठी, आउटपुट टॅक्स भरायला. तर तो कसा करायचा आहे, तर जे माझं आयजीएसटीचं जे आयटीसी आहे त्याचा वापर पहिल्यांदा मला करायचा आहे आयजीएसटीच्या पेमेंटसाठी, आउटपुट आयजीएसटी भरण्यासाठी. आणि त्यातनं जर शिल्लक राहिला तर मग मी त्याचा वापर करू शकतो सीजीएसटी आणि एसजीएसटी वापरण्यासाठी, दोन्हीसाठी कितीही प्रमाणात. समजा माझ्याकडे अवेलेबल आयटीसी आहे 1 लाख रुपये सप्लायरने चार्ज केलेला, आणि माझ्याकडं माझे आउटपुट आयजीएसटी कधी येणार, मी इंटरस्टेट माल विकला तर आउटपुट आयजीएसटी येणार. समजा आउटपुट आयजीएसटी माझा 80,000 आहे, तर मी हा 1 लाख आयजीएसटी वापरणार 80,000साठी. 20,000 जो उरला तो आता मग माझा जो विदिन स्टेट सेल जो झालाय त्याच्यावर जो आउटपुट सी आणि एसजीएसटी भरायचा आहे, त्यासाठी हे मी 80,000 वापरू शकतो, 20,000 वापरू शकतो. त्यातले कितीही मी सी ला वापरू शकतो, कितीही एस ला वापरू शकतो. हे झालं आयजीएसटी. सिमिलरली मला जो सीजीएसटीचा आयटीसी माझ्याकडे असेल त्याचा वापर मी पहिल्यांदा करायचा आहे सीजीएसटीच्या पेमेंटसाठी, आणि त्यातून जर उरला तर मग मी वापरायचा आयजीएसटीच्या पेमेंट. आणि सी हा फक्त सी आणि आय ला वापरता येतो, एस ला वापरता येत नाही. सिमिलरली एसजीएसटी जो आहे त्याचा वापर पहिल्यांदा करायचा एसजीएसटीच्या पेमेंटसाठी, नंतर जर उरला तर करायचा आयजीएसटीच्या पेमेंटसाठी, आणि एसजीएसटी जो आहे तो सीजीएसटी साठी वापरता येत नाही. आता याचा आपण काय करू, एक न्यूमरिकल एक्झाम्पल बघू, म्हणजे तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर होईल. आता हे एक्झाम्पल मध्ये बघा, हा आता माझे नोव्हेंबर 2020 चे माझे फिगर्स, हा आयटीसी आहे. आयटीसी होते पहिल्यांदा माझे नोव्हेंबर 2020 चे आधी आउटपुट लायबिलिटी. आता नोव्हेंबर 2020 मध्ये माझा सेल्स झालाय, आउटसाइड महाराष्ट्र मी विकलाय माल, त्याची व्हॅल्यू आहे 5,44,000. बरोबर आहे. विदिन स्टेट मी माल विकला एवढा 36,000, 36,036, असा टोटल माझा सेल झालाय 5,81,000. बरोबर आहे. आता इथं आउटपुट लायबिलिटी किती आहे माझी, तर आयजीएसटी मध्ये मला भरायचे आहेत 97,000, आणि सीजीएसटी मध्ये 3,300, एसजीएसटी मध्ये 3, असे टोटल मला 1 लाख भरायचे. आता पहिल्यांदा हे एवढ्या 3च लाईन्स लक्षात, की माझा इंटरस्टेट सेल एवढा आहे,
आणि विदिन स्टेट सेल एवढा आहे, आणि इंटरस्टेट लायबिलिटी 97,000, 3300 आणि 3300 ही सी आणि एस मध्ये. तर ही माझी आउटपुट लायबिलिटी या महिन्याची, नोव्हेंबरची. आता या महिन्यामध्ये माझ्याकडे आयटीसी किती आहे? तर माझ्याकडे गेल्या महिन्यातलं शिल्लक आयटीसी सी आणि एस मध्ये एवढं होतं. चालू महिन्यात मी जे परचेस केले त्यातनं मला सप्लायर्सचे इंटरस्टेट परचेस केले त्यातनं मला एवढा मिळाला आयटीसी 23,000, सी चा एवढा मिळाला, एस चा एवढा मिळाला, असा टोटल माझ्याकडे एवढा आला. आता हे सोडून द्या सध्या, टोटल माझ्याकडे आता एवढा आला. 18,000 आयजीएसटी शिल्लक आहे, सी एवढा आहे, हे एवढा आहे. आता मला आयजीएसटी भरायचं किती आहे? तर 97,000 भरायचं आहे. तर मी आता पहिल्यांदा काय करणार, हा जो माझा आयजीएसटी आहे 18,000, हा पहिल्यांदा मी काय केला, आयजीएसटी साठी वापरला 18,000 रुपये. म्हणजे आता हा संपला. आता माझ्याकडे शिल्लक किती राहिला? 0. तर हा समजा इथं माझ्याकडे आयजीएसटी जो आहे हा समजा 1,00,000 असता, तर मी काय केलं असतं की 97,000 इथं पूर्ण वापरला असता, आणि जो 3,000 उरलाय तो परत सी आणि एस ला वापरला असता. पण इथं तो संपून गेला. आता सीजीएसटी मध्ये माझ्याकडे किती शिल्लक आहे? तर सीजीएसटी माझ्याकडे आता एवढा शिल्लक आहे, 3,700 शिल्लक आहे. पण माझी लायबिलिटी किती आहे सीजीएसटीची? 3,300, म्हणजे कमी आहे. तर मी इथं काय केलं, माझ्याकडे शिल्लक जास्त आहे, तर त्यामुळे मी काय केलं, तो पहिल्यांदा मी वापरला सीजीएसटी साठी 3308, जेवढा सीजीएसटी लागतो तेवढा सगळा मी वापरला. आणि जो काही उरला 409 तो मी वापरला कशासाठी? आयजीएसटी साठी वापरला 409, आणि असं करून तो माझा 0 झाला. आणि सेम एसजीएसटी मध्ये माझ्या बॅलन्स होता एवढा. एसजीएसटी ची माझी लायबिलिटी 3318 आहे, तिथं तो पहिल्यांदा वापरला, उरलेलं मी आयजीएसटीला वापरला. आता इथं मी हे ब्लॉक केलंय की एसजीएसटी जो आहे तुम्ही सीजीएसटी साठी वापरू शकत नाही, आणि सीजीएसटी जो आहे तुम्ही एसजीएसटी साठी वापरू शकता. अशा रीतीने मी पेमेंट केल्यावर काय झालं की माझा टोटल आयजीएसटी पेबल होता 97,000, तर तुम्ही आयजीएसटी वापरून पे केला 18,000. म्हणजे इथं जो माझ्याकडे आयजीएसटी होता 18,000, तुम्ही आयजीएसटी साठी वापरला 18,000, आणि 409 मी सी आणि एस मधनं वापरले. सी मधले 409 मी आयजीएसटीच्या पेमेंटला वापरले, एस मधले 409 मी आयजीएसटीच्या पेमेंटला वापरले. अशा रीतीने मी टोटल आयजीएसटी पे केला एवढा, हा प्लस हा प्लस हा. आणि एवढा पे करून पण आता माझा शिल्लक राहिला पेएबल, हा मी कॅशमध्ये पे करणार होता. आणि सी आणि एस मात्र माझे सगळे आयटीसी मधनच पे झाले 3318. त्यामुळे इथं मला कॅशमध्ये काही पे करावं लागत नाही, हा मी टोटली क्रेडिट मधनं पे केला. आणि हा मात्र मी एवढा आयटीसी युज केला आणि उरलेला मी कॅशमध्ये. सो हे एक्झाम्पल्स तुम्ही 2-3-4 वेळा बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला जर व्यवस्थित कन्सेप्ट लक्षात राहिले, एक्झाम्पल देता आलं एक्झाम मध्ये तर द्या, दिलं तर उत्तम आहे, नाही आलं तर नुदान प्रिन्सिपल्स लिहा. प्रिन्सिपल्स लिहिणं सोपं आहे. प्रिन्सिपल काय आहे की आयजीएसटीचा वापर पहिल्यांदा आयजीएसटी साठी करायचा, उरला सी आणि एस कशासाठी करू शकतो. सीजीएसटीचा वापर पहिल्यांदा सीजीएसटी साठी करायचा, आणि उरला तर मग आयजीएसटी साठी करायचा, एस साठी करायचा नाही. आणि एसजीएसटीचा वापर पहिल्यांदा एसजीएसटी साठी करायचा, उरला तर आयजीएसटी ला करायचा, सीजीएसटी ला करायचा नाही. सो दिस इज द एक्झाम. ओके, सो दिस इज डन फॉर टुडे. आज थोडं लॉंग सेशन झाला. So tomorrow we will meet at 6 p.m. If you have any doubts about today's discussion, you can unmute yourself and ask your doubt. आपण उद्या शनिवार आहे, तर उद्या आपण नेहमीप्रमाणे 6 ते 7 घेऊ, आणि मग रविवारी आपण एक सेशन घेऊ, प्रिफरेबली मॉर्निंग मध्ये, आणि मग आपलं हे कम्प्लीट होईल. म्हणजे उरलेलं जे 7वं युनिट आहे आणि 8व्या युनिट मधलं काही पार्ट हा उद्या होईल, आणि मग उरलेलं जे असेल ते परवा घेऊन आपण ते कम्प्लीट करू टाकू. सो इफ यू हॅव एनी डाऊट्स यू कॅन अनम्यूट युअरसेल्फ अँड आस्क. ठीक आहे. So I think there is no doubt. So we will end the meeting now and we will meet tomorrow. मी लिंक कधी कधी उशिरा पाठवतो, but you assume that there is a lecture tomorrow. So 6 p.m. we are meeting tomorrow. Thank you.